हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपला शेवटचा दिवस आहे. 18वा अध्याय मोक्ष संन्यास योग. किती पटकन दिवस गेले. आज शेवटचा दिवस आहे, याच्यावर विश्वास बसत नाहीये. आणि आज जर मला वेळ मिळाला तर मी तुम्हाला थोडीशी दामोदर लीला सांगणार आहे की हा जो महिना आहे या महिन्याचं नाव कार्तिक सुद्धा आहे आणि दामोदर सुद्धा आहे. तर या महिन्याला दामोदर मास का म्हणतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ही जी लीला आहे दामोदर लीला, ही आपण या दामोदर महिन्यात वाचावी, नीट अर्थ समजून घ्यावा. तर ती मी आज तुम्हाला सांगीन 5 मिनिटं. आता ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकत्या, खरोखर आनंद कृष्णाचा आहे की तुम्ही इतके दिवस आलात, तास दीड तास बसून तुम्ही गीता ऐकताय आणि निश्चितच कृष्ण तुमच्या सर्वांवर कृपा करेल. तर आपण सर्वांनी कृष्णाच्या आनंदासाठी इकडे आपण जमलो. मी भगवद्गीता सांगायचा प्रयत्न करते आणि तुम्ही येऊन ऐकता. तर श्री राधा गोविंदांचेच आशीर्वाद असल्यामुळे असं होतंय. तर आपण श्री राधा गोविंदांना साष्टांग नमस्कार करूया आणि मग हा अध्याय चालू करूया. कृष्ण कृपा मूर्ती श्रील प्रभुपाद, ज्यांनी आपल्यावर खूप मोठी कृपा केली आहे, आपल्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले, त्यांनी भगवद्गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली, इस्कॉन मंदिरांची स्थापना केली, त्यामुळे आपण एकत्र येऊ शकतो आणि हे उपक्रम करू शकतो. तर ते जर त्यांनी जर आपल्यासाठी गीता लिहिली नसती तर हा उपक्रम घडला नसता. म्हणून जेव्हा जेव्हा वर्ग, आता हा उपक्रम झालेला आहे 18 दिवसांचा, पण तुम्ही घरी जेव्हा जेव्हा भगवद्गीता उघडा तेव्हा पहिल्यांदा श्रील प्रभुपादांना साष्टांग नमस्कार करा आणि त्यांच्या प्रती कृतज्ञतेचा भाव आणा तुमच्यामध्ये की हो श्रील प्रभुपाद, केवढं तुम्ही आमच्यासाठी केलं, किती मार्गदर्शन करत आहात तुम्ही. तर आजचा अध्याय मोक्ष संन्यास योग. नामानिष्ठ प्रभूजी त्यांनी या स्लाइड्स तयार केल्या. बघा किती छान स्लाइड्स त्यांनी तयार केलेले आहेत आणि इतकं सोपं आणि ऐकायला सुद्धा किती छान वाटतं. म्हणजे फक्त श्लोक आणि त्याचा अर्थ नाहीये, श्लोकाबरोबर अनेक ठिकाणी त्यांनी भागवत कथा सुद्धा सांगितलेली आहे, त्या स्लाइड्स तयार केलेल्या आहेत. त्याच्यामुळे 1 तास कसा जातो हे आपल्याला समजत नाही. समजा जर फक्त ब्लॅक अँड व्हाईट असतं, श्लोक असता, त्याचा अनुवाद आणि तात्पर्य, तर कदाचित आपल्याला समजलंही नसतं किंवा आपल्याला कंटाळा आला असता. पण हे इतकं छान त्यांनी स्लाइड्स तयार केलेल्या आहे आणि प्रेझेंटेशन पण इतकं छान केलेलं आहे की आपल्याला लगेच भगवद्गीता काय आहे ते आणि शिकावंसं वाटतं आणि आवड उत्पन्न होते. तर काल आपण बघितलं की अर्जुनानी प्रश्न विचारला की ज्यांची श्रद्धा आहे पण ते शास्त्रबद्ध उपासना करत नाही तर त्यांचं काय होतं. मग अर्जुनाला उत्तर देताना श्रीकृष्णाने सांगितलं की हे 3 गुण आहेत ना, हे गुण ठरवतात की आपली श्रद्धा कशी असणार आहे. आणि इतक्यावर थांबत नाही, ते गुण आणि आपल्या पूर्ण जीवनावर त्यांचा परिणाम दिसतो. आपण काय खातो, आपला आहार काय असणार आहे, हे सुद्धा आपले गुणच ठरवतात. मग आपण जे यज्ञ करतो, तप करतो, दान करतो, हे देखील 3 गुणांमुळे 3 प्रकाराचे असतात. आणि मग शेवटी ओम तत्सत याचा अर्थ मी सांगितला. ओम म्हणजे काय? ओम म्हणजे जेव्हा आपण कुठल्याही कार्याची सुरुवात करतो तेव्हा आपण कृष्णाची आठवण करतो आणि कृष्णाला विनंती करतो की मी हे जे कर्म करत आहे हे तुझ्या आनंदासाठी करत आहे. हे जे मी कर्म करते त्यामध्ये कुठलीही कमतरता असू दे नको.
ते पूर्ण परफेक्ट होऊ दे. तर अशा तऱ्हेने आपण ओम म्हणतो. मग तत् तत् म्हणजे काय, की ते जे कार्य जे आहे ते आपण कृष्णाला अर्पण करणार आहोत, कृष्णासाठी करतो. तर तत् म्हणजे जे कर्म आपण कृष्णासाठी करतोय ते. आणि सत सत म्हणजे काय, की जे कर्म करतोय त्याचा उद्देश काय आहे, की आपल्याला कृष्ण प्राप्ती व्हावी. आपण ते आपल्यासाठी करत नाहीये, कृष्णासाठी करतोय. पण काहीही कर्म केल्यानंतर फळ आपल्याला मिळतच. मग जेव्हा आपण असं करतो तेव्हा ते कर्म असतं ते शाश्वत असतं. कर्म करणारा कर्ता जो असतो तोही शाश्वत होतो. आणि जे आपल्याला या कर्मापासून फळ मिळतं ते फळ ही शाश्वत असतं. आता फळ, इकडे फळ म्हणजे काय, की तुम्हाला मोठा जॉब मिळणार आहे, खूप पैसे मिळणार आहे, की तुमचा बिझनेस एक्सपांड होणार आहे, हे नाहीये फळ. फळ म्हणजे काय, आपल्याला कृष्ण प्रेममयी भक्ती सेवा प्रदान करतो. तर हे फळ झालं. तर अशा तऱ्हेने आपण ओम तत्सत हे पहिल्यांदा ब्रह्मदेवानी म्हटलं होतं, ओम तत्सत सृष्टी निर्माण करण्याच्या अगोदर. आणि तीच रूढी, तीच परंपरा अजूनही चालत आली आहे. म्हणून आपण सुद्धा कुठल्याही कार्या प्रारंभी ओम तत्सत असं म्हणतो आणि मग ते कार्य करतो. ते कार्य कृष्णाच्या आनंदासाठी करतो आणि त्याचं फळ पण आपण म्हणतो, की हे फळ सुद्धा कृष्णा मी तुलाच अर्पण करणार आहे. आता 18वा अध्याय, आजचा अध्याय जरा मोठा आहे, तर त्यात आपण बघूया काय काय. कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्तता, कर्माचे 5 घटक. आता परत 3 गुणांबद्दल कृष्णाने खूप सांगितले. बरेच श्लोक या 3 गुणांवर आधारित आहे, की हे जे 3 गुण आहे हे सर्व काही नियंत्रित करतात. आपला आनंद, आपण जे कर्म करतोय ते, आपली बुद्धी ती सुद्धा या गुणांनी प्रभावित होते. मग वर्णाश्रम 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 कृष्णाने का स्थापित केलंय, कारण आपली चित्तशुद्धी वर्णाश्रमाद्वारे होऊ शकते. ते आपण बघणार आहोत. मग आता समजा जर तुम्हाला गोपनीय ज्ञान हवं असेल, तुम्हाला प्रेममयी भक्ती सेवा हवी असेल, तर त्याची पात्रता काय आहे, की पहिल्यांदा आपल्याला सर्वांमध्ये तोच परमात्मा दिसला पाहिजे. मग मी तुम्हाला सांगितलंय ना काही आधीच्या 13व्या अध्यायात, की असा जो बघतो ज्याला ज्ञानचक्षु असतात त्याची तो स्वतःची कधी अधोगती करून घेत नाही. आता सांप्रत आपण काय करतोय, आपणच स्वतःची अधोगती करतोय. आपण दुसऱ्यांकडे वागताना आपण ठरवतो, की हा चांगला आहे, आपण कसं वागायचं, हा माणूस वाईट आहे, आपण असं वागलं पाहिजे. पण ज्याला प्रत्येकामध्ये परमात्मा दिसतो तो मात्र त्याला ज्ञानचक्षु असल्यामुळे तो वेगळ्या तऱ्हेने सर्वांकडे वागतो आणि स्वतःची उन्नती करवून घेतो. मग शुद्ध भक्ती बद्दल परत एकदा कृष्णाने सांगितलंय आणि मग निष्कर्ष आहे, यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर. म्हणजे जिकडे जिकडे योगेश्वर कृष्ण असतो आणि जिकडे जिकडे त्याचा भक्त असतो, इकडे भक्त म्हणजे अर्जुन आहे, तिकडे तिकडे विजय होतो. आता हा जो निष्कर्ष आहे हा संजयनी शेवटी सांगितलाय आणि त्यांनी कन्क्लुजन सांगितलंय, की युद्धाचा आता रिझल्ट काय होणार आहे हे त्यांनी अगोदरच सांगितलंय, की पांडव जिंकणार आहे. कारण जिकडे जिकडे कृष्ण असतो आणि जिकडे जिकडे त्याचे भक्त असतात तेथेच विजय असतो. तर आता आपण ऐकूया
आता हा 18वा अध्याय जो आहे ना, खरं म्हटलं तर 17 अध्याय झाले तर भगवद्गीता संपलेली आहे. आता 18वा अध्याय हा पण सार आहे. पण मी सांगितलं होतं तुम्हाला दुसरा अध्याय सुद्धा भगवद्गीताचा सार आहे. पण हा जो 18वा अध्याय आहे ना, त्याला आपण म्हणू शकतो की हा उपदेशांचा सार आहे. म्हणजे जे जे उपदेश त्यांनी अगोदरच केलेले आहे, आता परत एकदा याची झलक तुम्हाला या 18व्या अध्यायात दिसणार आहे. तर भगवद्गीतेत आपण काय शिकलो, तुम्हाला कोणाला तरी सांगता आलं पाहिजे. मी काय शिकलो की ईश्वर कोण आहे, मग प्रकृती म्हणजे काय, ती त्रिगुणात्मक प्रकृती जी आहे ती जीवांना कसं बद्ध करते 3 गुणांनी. मग जीव म्हणजे आपण जे जीवात्मा आहोत, आपलं आणि कृष्णाचं नातं काय आहे हे आपण शिकलो. मग काळ, काळ म्हणजे कोण आहे, हा कोणी नसून कृष्णाचा भक्तच आहे. आणि भक्तांकडे आणि अभक्तांकडे तो वेगवेगळा आहे. आणि कर्म, कर्म म्हणजे आपण जे काही कार्य करतो त्याची आपल्याला एक रिॲक्शन मिळते, एक परिणाम मिळतो. आणि मग जेव्हा आपण चांगले कर्म करतो तर आपली उन्नती होते, आपण उच्च ग्रहांवर जातो. पण जेव्हा आपण निषिद्ध कर्म करतो तेव्हा मात्र आपण पशु योनीमध्ये जातो. पण आपल्याला कृष्णाने काय सांगितलंय की तुम्ही कर्म माझ्यासाठी करा, माझ्या आनंदासाठी करा, म्हणजे या भौतिक जगातूनच तुम्ही मुक्त व्हा आणि माझ्या धामात येऊन राहा. तर आता आपण ऐकूया हा अध्याय. तुम्ही सर्वजण म्यूट व्हा, म्हणजे काय होईल, बॅकग्राऊंड आवाज नाही येणार. अरुण प्रभूजी. हो हो, म्हणतो 18.1 अर्जुन उवाच संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुं त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशिनिषूदन. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो ऋषिकेश, हे केशी निषूदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. आता इकडे बघा, इकडे अर्जुनाला आणि काही प्रश्न आहेत. तर प्रश्न विचारताना अर्जुनाने कृष्णाला सांगितलंय की मला त्यागाबद्दल आणि संन्यासाबद्दल परत एकदा ऐकायचंय आणि ते तू विस्ताराने सांग. पण आता इकडे बघा, अर्जुनाने कृष्णाला हाक कशी मारलीये, त्यांनी ऋषिकेश नावाने हाक मारली आहे आणि केशी निसूदन या शब्दाने हाक मारलेली आहे. आता ऋषिकेश, ऋषिकेश म्हणजे काय, ऋषिक म्हणजे इंद्रिय आणि ईश म्हणजे स्वामी, जो इंद्रियांचा स्वामी आहे. आता अर्जुनाने 17 अध्याय ऐकले भगवद्गीताचे. 17व्या अध्यायापर्यंत कृष्णाने मनाला खूप महत्व दिलंय. बघा, दुसऱ्या अध्यायात त्यांनी स्थिताधीर मुनी बद्दल सांगितलंय की जो स्थिताधीर मुनी असतो त्याचं मन एकाग्र असतं. अगदी ज्याप्रमाणे कासवाला माहितीये की समोर डेंजर आहे, धोका आहे, ते आपले अवयव आत घेतं, अगदी त्याचप्रमाणे हे इंद्रियांचे विषय बघून हा स्थिताधीर मुनी जो आहे ती इंद्रिय त्या विषयांपासून काढतो किंवा अतिंद्रिय होतो. आपली इंद्रिय तो आत घेऊ शकतो किंवा इंद्रियांना कंट्रोल करू शकतो. आणि हे सुरू झालेलं आहे. आणि एकसारखं कृष्ण अर्जुनाला सांगत आहे की तू जे काही कर्म करशील त्या फळाचा त्याग कर. असं केल्याने तुझं मन शांत होईल. मन शांत झाल्यावर तू मोक्षाचा विचार करू शकशील, मुक्तीचा विचार करू शकशील, माझा विचार करू शकशील. जोपर्यंत मन शांत नाहीये तोपर्यंत कुठलाही जीव माझा विचार करू शकत नाही. आता मन शांत ठेवायला इंद्रिय कंट्रोल ठेवायला पाहिजे किंवा इंद्रिय शांत झाली पाहिजे. मग जेव्हा तुम्हाला समजा जर छान गाणं शिकायचं असेल
तर तुम्ही कोणाकडे जाता की जो एक गायक आहे किंवा जो विशारद आहे की ज्याचा त्याच्यावर खोल अभ्यास आहे, अशा माणसाकडे तुम्ही गाणं शिकायला जा. समजा जर तुम्हाला क्रिकेट चांगलं शिकायचंय तर तुम्ही एका चांगल्या क्रिकेटरकडे, स्पोर्ट्समॅनकडे शिकायला जा. मग आता जर तुम्हाला इंद्रिय तुमच्या कंट्रोलमध्ये ठेवायची तर तुम्ही कोणाकडे जाल? जो इंद्रियांचा स्वामी आहे त्याच्याकडे तुम्ही जा. त्याचप्रमाणे अर्जुन ऋषिकेश म्हणून कृष्णाला सांगत आहे की कृष्णा, तू माझं मन शांत कर. ही मन शांत करण्याचा जो मार्ग आहे तो तूच मला दाखवू शकशील आणि त्याच्यावर चालताना तूच मदत करू शकशील. म्हणून त्यांनी कृष्णाला ऋषिकेश म्हणून हाक मारलेली आहे. आणि दुसरं म्हणजे केशिनिसूदन. आता तुम्हाला माहिती आहे की केशी नावाचा एक असुर होता ज्यांनी अश्वरूप घेतलं होतं आणि कंसाने त्याला वृंदावनात पाठवलं होतं याला कृष्णाला मारण्यासाठी. तर हा जो असुर आहे, इकडे असुर म्हणजे अर्जुनाच्या मनातल्या शंका आहेत आणि जोपर्यंत मनामध्ये आपल्या शंका आहेत तोपर्यंत आपण कृष्णाकडे जाऊ शकत नाही. तर अर्जुन म्हणतो माझ्या मनातल्या शंका जे आहे त्यांना तू मारून टाक. ज्याप्रमाणे तू केशी राक्षसाला मारलंस त्याचप्रमाणे माझ्या शंकांना मारून टाक. केशी म्हणजे त्या राक्षसाचं नाव आणि सूदन म्हणजे मारणे. तर अशा तऱ्हेने अर्जुन अगदी प्रेमाने कृष्णाला ऋषिकेश आणि केशिनिसूदन असं म्हणून सांगत आहे की मला त्याग आणि संन्यासाबद्दल अधिक सांग. तर त्याग म्हणजे काय? जेव्हा आपण कुठलंही कर्म करतो आणि त्याचं फळ आपण त्याग करतो त्याला त्याग म्हणतात. आणि संन्यास म्हणजे काय? कुठलंच कर्म करायचं नाही. पण इकडे बघा, कुठलं कर्म करायचं नाही म्हणजे भौतिक इच्छांच्या आधारावर कर्म करायचं नाही. भौतिक काही इच्छा असेल त्याच्या आधारावर कर्म करायचं नाही. नोकरी किंवा तुम्हाला कुठे प्रसिद्धी पाहिजे वगैरे त्यासाठी कुठलंही कर्म करायचं नाही. पण तुम्हाला तुमचं जप, ध्यान, तुम्ही जाऊन कृष्ण प्रसाद, हे जे कृष्णासाठी कर्म करायची आहेत ना ती करायचीच. आता इकडे संन्यासी जो असतो तो कुठलीच कर्म करत नाही. आता जो वैष्णव असतो, जो वैष्णव संन्यासी असतो तो काय करतो? तो सर्व कर्म करतो, भौतिक कर्मही करतो, पण ती कोणाच्या आनंदासाठी करतो? कृष्णाच्या आनंदासाठी करतो. तर तो जे काही कर्म करतोय तो ते कृष्णाकडे फिरवतो, कृष्णासाठी तो कर्म करतो. तर आता पुढे आपण ऐकूया की यात काय सांगितलेलं आहे. हरे कृष्ण. हो, म्हणतो 18.2 श्री भगवान उवाच काम्यानां कर्मणान्यासं संन्यासं कवयो विदुः सर्व कर्मफल त्यागम प्राहुस्त्यागम विचक्षणाः. श्री भगवान म्हणाले भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्मांचा त्याग त्याला विद्वज्जन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्यांच्या फलाचा त्याग करण्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे कृष्ण. तर आता इकडे कृष्णाने सांगितलंय की जे विद्वान आहेत ते संन्यास कशाला म्हणतात, त्याग कशाला म्हणतात असं पहिल्यांदा त्यांनी सांगितलेलं आहे. मग आता कृष्ण काय सांगत आहे ते आपण आता ऐकूया. बरं, आता मी तुम्हाला 5वा अध्याय आहे त्यात तुम्हाला सांगितलं होतं कर्म संन्यास की कर्मयोग काय श्रेष्ठ आहे. तर तुम्हाला आठवतं का? तर अनम्यूट करून मला पटकन सांगा काय श्रेष्ठ आहे, कर्मयोग की कर्म संन्यास?
कर्मयोग. बरोबर, कर्मयोग श्रेष्ठ आहे. कारण कर्मसन्यासी कसा असतो तो संन्यास घेतो, एकटा पर्वतावर जातो, जंगलात जातो, बसतो, त्याचा तो जप ध्यान जे काय करायचं ते करतो. पण जो कर्मयोगी असतो तो काय करतो, तो प्रत्येक शहरात गावागावात जाऊन, जसं शिला प्रभुपाद जाऊन लोकांपर्यंत भगवद्गीतेचं ज्ञान, कृष्णाचं ज्ञान देतात आणि प्रत्येकांचं जीवन उजळून टाकतात ज्ञानाने. तर अशा तऱ्हेने कर्मयोगी जो आहे तो श्रेष्ठ आहे. आता आपण ऐकूया की कृष्ण काय सांगणार आहे, कृष्णाचं मत काय आहे, की आपण काय केलं पाहिजे. हरे कृष्ण प्रभूजी. 18.3 काही विद्वज्जन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे, परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ दान तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. बघा हरि आता हरे कुठल्या कृष्ण. कुठल्या कर्मांचा त्याग करावा, कुठल्या कर्मांचा त्याग करू नये हे आपल्याला पूर्ण माहिती पाहिजे. कारण आपण कुठे चाललोय, कृष्णाकडे चाललोय. मग आपल्याला सांगितलंय की कधी कधी लोक अनेक प्रकारचे यज्ञ त्याग करतात का, कारण त्यांना चांगला मुलगा हवा असतो, त्यांना चांगली नोकरी हवी असते, प्रमोशन हवं असतं, पैसा हवा असतो, किंवा त्यांना या जन्मानंतर स्वर्ग लोकामध्ये जायचं असतं. तर हे जे यासाठी आपण कुठलंही यज्ञ किंवा काहीही करू नये, पण आपण त्याग करावा ते आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी. जे जे काय महत्वाचं आहे, उदाहरणार्थ जप करणे किंवा एकादशी करणे किंवा कृष्ण कथा मंदिरात ऐकायला जाणे किंवा भगवद्गीता रोज भगवद्गीतेचं नित्य पठण करणे, या ज्या गोष्टी आहेत या कधीच आपण सोडायच्या नाही. बरं, तुम्हाला आता असं जर तुम्ही मला म्हणाल की सर्वांनाच चांगला मुलगा मुलगी, चांगलं शिक्षण, चांगली नोकरी, पैसा हवा असतो, पण त्यामध्ये सुद्धा तुमचा भाव काय पाहिजे, की मला चांगला पुत्र पाहिजे. जर मी त्याला कृष्ण भावना भावी जीवन जगण्यासाठी प्रेरणा देईन, मी रोज माझ्या मुलाला कृष्ण मंदिरात घेऊन जाईल, हा भाव आहे का तुमचा, की तुमच्या इंद्रिय तृप्तीसाठी, तुमच्या सेन्स ग्रॅटिफिकेशन साठी तुम्हाला चांगला पुत्र पाहिजे, की म्हातारपणी तो माझं चांगलं बघेल, तो चांगला नोकरी करेल, थोडे पैसेही मला देईल मोठा झाल्यावर. तर यात फरक आहे. तुम्हाला चांगली नोकरी पाहिजे, चांगली नोकरी, चांगलं प्रमोशन, चांगला पैसा कोणासाठी पाहिजे, सगळा तुम्ही तुमच्या स्वतःसाठी वापरणार आहात, की तुम्ही असा सारासार विचार करणार आहात की हा पैसा मला रोज ऑफिसमध्ये जाण्यासाठी शक्ती मला कोणी दिलेली आहे, मला कृष्णाने दिलेली आहे. माझी जी बुद्धी आहे ती बुद्धी कोण चालवतंय, कृष्ण चालवतोय. जे काही मी ज्ञान काम करताना वापरते ते कृष्णापासून आले. लक्षात ठेवा, कृष्णाची इच्छा असेल तरच, नाही तर एक झाडाचं पान सुद्धा हलू शकत नाही. तर तुम्ही असा विचार करणार आहात का की मला चांगले पैसे पाहिजेत, पण सगळे स्वतःसाठी तुम्ही वापरणार आहात, की असा विचार करून त्यातले थोडे कृष्णासाठी देणार आहात. तर तुमची जी विचारसरणी आहे ना ती थोडीशी बदलली पाहिजे. आणि आता कृष्ण आपल्याला सांगणार आहे की यज्ञ दान तप हे जे ही जी कर्म आहे ही महात्म्यांना सुद्धा करावी लागतात, कारण त्यांनी त्याची चित्तशुद्धी होते. म्हणजे महात्मा जे आहेत त्यांना सुद्धा आणि पवित्र पावन होण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात. हरे कृष्ण. 18.5 यज्ञदान तप कर्म न त्याज्यं कार्यमेव तत् यज्ञोदानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम्. अर्थ, यज्ञ दान तप या स्वरूपाच्या कर्मांचा त्याग करू नये,
ती कर्मे तर केली पाहिजेतच. यज्ञ दान आणि ही तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण बघा, माताजी. यज्ञ, दान आणि तप हे महात्म्यांना देखील पवित्र करतात. म्हणजे महात्म्यांना सुद्धा त्यांची चित्तशुद्धी किंवा चित्त साफ होण्यासाठी, त्यांना सुद्धा पवित्र होण्यासाठी या गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे बघा की कितीही आपण पवित्र झालो तरी देखील आपण यज्ञ, दान, तप हे सोडू शकत नाही. आता इकडे त्यांनी गोष्ट सांगितली, ही माहिती आहे तुम्हाला गोष्ट दक्ष प्रजापतीची. त्यांनी मोठा यज्ञ केला होता आणि त्यामध्ये सतीला आणि शंकराला आमंत्रण दिलं नाही. इतर सर्व देवदेवतांना, त्याच्या राज्यातल्या लोकांना, ऋषी मुनींना बोलवलं होतं आणि सतीनी हट्ट केला की एवढे सगळे जण माझ्या वडिलांकडे जातायत, मलाही जायचंय. नाईलाजाने शंकरांनी अनुमती दिलीच नाही, पण सती तिकडे गेली आणि तिकडे गेल्यावर तिला असं समजलं की इकडे माझ्या पतीसाठी आसन नाहीये आणि तिचा खूप अपमान झाला. त्याच्यामुळे योग अग्नीद्वारे तिने आपला देहत्याग केला. देहत्याग केल्यानंतर जेव्हा शंकराला समजलं तेव्हा शंकर तिकडे उपस्थित झाले आणि या दक्ष प्रजापतीचा त्यांनी शिरच्छेद केला. आता इकडे बघा, शंकराला राग आला होता का? राग आला होता. पण तो राग का आला होता? की त्यांनी माझ्या बायकोला मारलं की असा होता राग? नाही, त्यांनी एका वैष्णवीचा अपमान केला. सती ही कोण होती? दुर्गा. हिचं दुसरं नाव वैष्णवी सुद्धा आहे. वैष्णवी कोणाला म्हणतात? जी विष्णूची भक्त आहे ती वैष्णवी असते. तर एका वैष्णवीचा अपमान केला, एका वैष्णवीचा एवढा अपमान केला की तिने आपला देहत्याग केला. हा राग शंकराला आला आणि त्यांनी शिरच्छेद केला. आता इकडेच सांगितलंय यज्ञ, दान, तप हे महात्म्यांना देखील पवित्र करतात. मग इकडे ब्रह्मदेव होते. ब्रह्मदेवांना माहिती होतं की आता हा यज्ञ चालू केलेला आहे, हा पुरा झालाच पाहिजे. म्हणून त्यांनी शंकराकडे प्रार्थना केली, त्यांना शांत केलं आणि मग सांगितलं की हा यज्ञ आपल्याला असाच सोडता नाही येणार, हा पूर्ण केला पाहिजे. तेव्हा कृपया तुम्ही या दक्ष प्रजापतींना जीवन दान द्या. मग त्यावेळेला शंकराने ब्रह्मदेवाला सांगितलं की हा जो दक्ष आहे याची जी मेंटॅलिटी आहे ना, ही एका बकऱ्यासारखी आहे. आणि तिकडेच एक बकरा चालला होता. त्यांनी लगेच त्या बकऱ्याचं डोकं कापलं आणि या दक्ष प्रजापतींच्या धडावर ते चिकटवलं. आता दक्ष प्रजापतींना एका बकऱ्याचा मेंदू होता आणि तेव्हा त्यांना पूर्ण स्मरण आलं. कसं स्मरण आलं त्यांना? की मी चूक काय केली. त्यांनी शंकराची माफी मागितली, यज्ञ पूर्ण केला आणि मग थेट काशीला गेले आणि ओम नमः शिवायचा जप त्यांनी केला. तर आपल्याला श्रील प्रभुपाद म्हणतात, हा जो ही इन्सिडेंट आहे भागवतात, ही जी कथा आहे याच्यावर सायंटिस्टनी रिसर्च केला पाहिजे. कारण हेच कृष्णाने भगवद्गीतेत सांगितलंय 15.15 सर्वस्य च अहम हृदि सन्निविष्टो मत्स्मृतिर्ज्ञानम अपोहनम च. म्हणजे मी हृदयामध्ये सर्वांच्या राहून स्मृती, ज्ञान आणि विस्मरण या 3 गोष्टी मी देतो. म्हणजे ब्रेन मध्ये आपण जे म्हणतो की इंटेलिजन्स, मेमरी किंवा लॉस ऑफ मेमरी हे जे आहे हे ब्रेन मध्ये सगळं चालतं. पण इकडे कृष्णाने उलट सांगितलंय, नाही, हे सगळं माझ्या हातात आहे आणि मी हृदयात आहे. त्याच्यामुळे मेंदू बघा इकडे एका बकऱ्याचा आहे, पण बकऱ्याचा मेंदू असूनही यांना सगळं स्मरण झालं.
ते कशामुळे झालं? कारण कृष्ण त्यांच्या हृदयात होता आणि तो त्यांनी दक्ष प्रजापतींना स्मरण दिलं. हरे कृष्ण. हो, वाचतो 18.6 एतान्यपि तु कर्माणि संगं त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानि इति मे पार्थ सॉरी. निश्चितं मतमुत्तमम्. अर्थ, ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलाच्या अपेक्षा विना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत, हे माझे अंतिम मत आहे. हरे बघा, कृष्ण माता. आता हे जे आहे यज्ञ दान तप, ही जी कर्मे आहेत ही कशी केली पाहिजे? ही कर्तव्यापोटी केली पाहिजे. हे माझं कर्तव्य आहे म्हणून केली पाहिजे आणि फलाची अपेक्षा सुद्धा ठेवली नाही पाहिजे. आणि खरोखर जेव्हा तुम्ही कर्तव्य, माझं कर्तव्य म्हणून हे करता, फळाची अपेक्षा ठेवत नाही, तेव्हा हे कर्म केल्यावर तुम्हाला खरोखर अगदी खूप आनंद मिळतो. बघा, आता इकडे त्यांनी एक स्लाइड दाखवली आहे आणि एक बकरा इकडे या पाण्यामध्ये वाहून चाललाय आणि त्याचे प्राण जाणार आहे. पण तर ही दोन माणसं याला पोहायला येत असल्यामुळे तो या बकऱ्याचा जीव वाचवतो आणि हा माणूस त्याला मदत करतो. बरं, ते असं कर्म का करताय? आपलं कर्तव्य, दुसऱ्या प्राण्याचा जीव जातोय आणि आपल्याला त्याला वाचवता येत आहे आणि त्यांची काय अपेक्षा आहे का फळाची? त्यांची काही अपेक्षा नाही. आता हे कर्म केल्यावर जेव्हा एखादा माणूस कर्तव्यपोटी फळाची अपेक्षा न करता कर्म करतोय, तर तुम्हाला काय वाटतं की कृष्ण गप्प बसणार आहे का? तो असंच बघत बसणार आहे का? नाही, तो त्यांना फळ देणारच आहे. फळ, त्यांना आनंद, समाधान हे मिळणारच आहे. म्हणून कृष्ण आपल्याला एकसारखा सांगतोय, तुम्ही कुठली आसक्ती ठेवू नका. तुम्ही आसक्ती ठेवली, फळाचा विचार केला की तुम्ही फळाशी बांधील होणार. आता प्रत्येक जण म्हणू शकतं का की मी माझा जॉब करणार आहे कारण ही माझी पहिली ड्युटी आहे, प्रायमरी ड्युटी आहे ही माझी, बाकीच्या सगळ्या ड्युटी सेकंडरी आहे. तर मी माझं कर्तव्य, जे आध्यात्मिक कर्तव्य आहे ते मी करणारच, असे आपण सगळे म्हणू शकतो का? नाही. का म्हणू शकत नाही आपण की मी माझं कर्तव्य करणारच? कारण आपण 3 गुणांनी बद्ध असतो आणि ते 3 गुण ठरवतात आपण आपलं कर्तव्य करू शकतो का. आता जे तमोगुणी असतात त्यांच्यामध्ये अज्ञान असतं, अज्ञानामुळे ते भ्रमितच असतात, काय कर्तव्य काय अकर्तव्य ते समजू शकत नाही, ते त्यांचं कर्तव्य अजिबात करू शकत नाही. आणि खरं सांगायला तर तमोगुणी, आता मी आध्यात्मिक कर्तव्यांबद्दल बोलते, तर तमोगुणी त्यांचं भौतिक कर्तव्य सुद्धा करू शकत नाही. मी सांगितलं ना, तमोगुणी म्हणजे निद्रा, आळशी, त्यांना व्यसन असतात, तर याच्यामुळे त्यांची भौतिक कर्तव्य सुद्धा ते करू शकत नाही. आता जो रजोगुणी असतो तो कसा असतो? तो खूप फळाकडे अटॅच्ड असतो. त्याच्यामुळे तो काय म्हणतो की जप करायला तुम्ही मला सांगता, रोज मंदिरात जायला सांगता तुम्ही, काय बोलता? इकडे मला मरण्यासाठी वेळ नाहीये. मी इतका सकाळी जातो, रात्री 11ला येतो, जेमतेम एक 4-5 तास मला झोप मिळते आणि त्यात मंदिरात जाऊ आणि जप करू, हे मी अजिबात करणार नाही. त्याला हे करणं, जप करणं अतिशय अवघड वाटतं आणि भीती असते की आपण मंदिरात गेलो, आपण 1 तास जप केला तर मग माझ्या बिझनेसचं काय होईल? एखादा लॉयर असेल तो म्हणेल माझ्या क्लायंटचं काय होईल? आणि कोणी असेल, डॉक्टर असेल, तो म्हणेल माझ्या पेशंटचं काय होईल? आणि त्यांना भीती असते की आपला बिझनेस जो आहे तो हळू त्याच्यामध्ये आपल्याला लॉस होत जाईल, प्रॉफिट होणार नाही, आपले कस्टमर्स दुसरीकडे जातील. तर अशी त्याच्या मनामध्ये भीती असल्यामुळे
रजोगुणी माणूस सुद्धा आपलं कर्तव्य करू शकत नाही. आणि जो सत्वगुणात असतो तो मात्र ज्ञानी असतो. ज्ञान असल्यामुळे तो कर्तव्य करतो. तो त्या स्वतःच्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी वेळ देतो. तो वर्कहॉलिक नसतो. तो म्हणतो मी काम करी, पण त्याच्यानंतरचा वेळ, काही वेळ जो आहे तो स्वतःसाठी ठेवतो. हरे कृष्ण. 18.13 आणि 14 हे महाबाहू अर्जुन, वेदांत यानुसार सर्व कर्मांच्या सिद्धीची 5 कारणे असतात. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान, शरीर करता विभिन्न इंद्रिय, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा, ही 5 कारणे आहेत. हरे कृष्ण आता माताजी. आता इकडे आपल्याला असं वाटतं की मी कष्ट करते, मी नोकरी करते म्हणून माझ्याकडे इतका पैसा आहे. एखाद्या विद्यार्थ्याला काय वाटतं, मी अभ्यास खूप केलाय म्हणून मला यश मिळालेलं आहे. एखाद्या बिझनेसमॅनला काय वाटतं की माझा बिझनेस केवढा एक्सपांड झालेला आहे कारण हे माझे स्वकष्ट आहे. तर प्रत्येकाला काय वाटत असतं, करता मी. आणि जेव्हा आपण असं म्हणतो करता मी, तेव्हा हा जो मिथ्या अहंकार आहे ना, या मिथ्या अहंकारामुळे आपल्याला कृष्णाची प्राप्ती होऊ शकत नाही. आता या जो मिथ्या अहंकार आहे की मी करता, जेव्हा आपण म्हणतो मी करता, तेव्हा दुसरे 2 शब्द जे आहेत मी भोगता, ते ऑटोमॅटिक त्याच्या पाठीमागे येतात. मी करता, मी भोगता. तर जेव्हा कृष्ण याच्यावर आता वार करणार आहे, तलवारीनी हे जे वाक्य आहे ना, मी करता मी भोगता, हे कापणार आहे. कारण मग आपण आपल्या सेन्सेसवर येऊ. आपला जो हा मूर्खपणा आहे ना, जो मूर्खपणा आहे तो आपण कायमचा आपल्या मनातून हटवून देऊ. तर आता इकडे त्यांनी खूप छान उदाहरण दिलेलं आहे. हे जे आता मी तुम्हाला सांगणार आहे ना की 5 घटक असतात. एखादं कर्म जेव्हा आपण करतो ते यशस्वी होणार की अयशस्वी होणार, यासाठी 5 घटक असतात. त्या 5 घटकांपैकी आपण एखादे असतो. तर आता हे जे मी तुम्हाला सांगणार आहे याला सांख्य तत्व म्हणतात. इकडे कृष्णाने सांगितलंय की ते 5 घटक कोणकोणते असतात. एक म्हणजे कर्माचे स्थान, दुसरा म्हणजे कर्ता, तिसरा म्हणजे इंद्रिये, चौथा म्हणजे प्रयत्न आणि 5वा म्हणजे परमात्मा. हे 5 घटक आहेत. हे नीट समजावून सांगायला त्यांनी एक उदाहरण दिलंय. एक बाई आहे आणि ही कपड्यांचा व्यापार करते. मग आता हिचे कर्माचे स्थान, एक स्थान तर पाहिजे, म्हणून मार्केटमध्ये नाहीतर बाजारामध्ये तिचं दुकान दाखवलेलं आहे. मग त्याच्यानंतर ती स्वतः म्हणजे करता, ती तर हवीच, नाहीतर ती जर नसेल तर हे कपडे कोण विकणार आहे. मग त्याच्यानंतर इंद्रिये, तिला इंद्रिये हवी आहेत कारण ती जाऊन कुठून कुठून माल आणते, रंग कुठला, कापड कसं आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे की नाही. आणि तिकडे फक्त इतकं करून उपयोग नाही, तिला दुकानात बोर्ड लावावा लागतो, नाही तर ओरडावं लागतं की माझ्याकडे सेल चालू आहे, 2 तुम्ही सूट पीस घेतले तर 3रा सूट फ्री मिळणार, असं काही जे काय असेल ते तिला तोंडाने बोलावं लागतं. तर अशासाठी इंद्रिये लागतात. प्रयत्न, अनेक प्रकारचे प्रयत्न करावे लागतात. कुठे कुठे दुसऱ्या शहरात जाऊन तिला माल आणावा लागतो, ऍडव्हर्टाइजमेंट करावी लागते, आजूबाजूला लोकांना सांगावं लागतं, आजूबाजूच्या लोकांकडे ते मटेरियल नाहीये ना हे बघावं लागतं. हे इतकं, एवढ्या 4 गोष्टी केल्यावर 5वा जो आहे, जो परमात्मा आहे, हा जो परमात्मा आहे बघा, इकडे त्यांनी दाखवलाय परमात्मा. हा जो परमात्मा आहे
त्यांनी जर सँक्शन केलं नाही तर एवढं सगळं करून तिच्याकडे दुकान आहेत, इंद्रिय आहेत, तिने अनेक प्रकारचे प्रयत्न केले आहेत, ती स्वतः करता आहे, हे एवढं सगळं करून देखील जर परमात्म्याची इच्छा नसेल तर तुम्हाला त्या कार्यामध्ये यश मिळत नाही. तेव्हा तुम्ही असं म्हणू शकता का की मी करता आहे? तुम्ही बिलकुल म्हणू शकत नाही. किंवा तुम्ही असं म्हणू शकता का की या 5 गोष्टी आहे म्हणजे प्रत्येकाला 20-20 आपण देऊया. पण आपल्या अनुभवाने आपण सांगू शकतो की एखादा विद्यार्थी असेल, त्यांनी खूप अभ्यास केला, काही कुठेही त्यांनी कमतरता अभ्यासात सोडली नाही. पण असं असून सुद्धा बरेचदा त्याला हव्या त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळत नाही. तेव्हा आपण म्हणू शकतो का की प्रत्येकाला 20-20% मी करताय, माझ्यावर पण 20% आहेत, माझे प्रयत्न त्याच्यावरही 20% नाही. खरं म्हटलं तर सगळं जवळजवळ तुम्ही म्हणू शकाल 99% हे परमात्म्यावर अवलंबून आहे. आपण प्रयत्न करू शकतो पण यश मात्र त्याच्या हातात आहे. आता इकडे त्यांनी आणि एक एक्झाम्पल आणि एक उदाहरण दिलंय वाचतो मी की वाचतो नाही हे नाही महाबाहू हे झालेलं आहे वाचून. झालंय का? हे ओके आणि एक उदाहरण दिलेलं आहे की ओके ओके चित्र आले. एक स्काय बांधायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय लागतं? कर्माचं स्थान म्हणजे जागा किंवा जमीन लागते, मग करता लागतो. इकडे त्यांनी दाखवलंय की एक आर्किटेक्ट, एक इंजिनियर आहे आणि काम करणारे गवंडी आहे. मग हे जे काम करणारे गवंडी आहेत, आर्किटेक्ट, इंजिनियर, या सर्वांना इंद्रिये लागतात. इंद्रियांच्या मार्फत ते काम करतात आणि प्रयत्न तर तुम्हाला माहिती आहे, एक बिल्डिंग वर येण्यासाठी वर्ष 2 वर्ष पण लागतात. आणि हे सगळं झाल्यानंतर समजा जर परमात्म्याची सँक्शन नसेल तर 10-15 वर्ष तुम्ही बघा, हे कन्स्ट्रक्शन जे आहे हे पूर्णच होत नाहीये. असंच्या असं राहिलेलं आहे हे कन्स्ट्रक्शन. हे असंच्या असं का राहिलंय? कारण परमात्म्याची सँक्शन नाहीये, त्याच्यामुळे हे असंच अर्धवट राहिलेलं आहे. कुठली तरी लीगल केस चालू होते आणि या कन्स्ट्रक्शन वर स्टे आणला जातो. वाचतो हरे कृष्ण. 18.16 म्हणून या 5 कारणांचा विचार न करता ज्याला वाटते की तो एकमेव करत आहे, तो खचितच मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ स्वरूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण माताजी. आता एक तुम्हाला छोटी गोष्ट सांगते की एक अकबरच्या नवरत्नांमध्ये एक अब्दुल रहीम खान म्हणून एक खूप मोठा कवी होता. आणि तो कृष्णाचा शुद्ध भक्त होता, मुस्लिम होता तरी देखील कृष्णाचा भक्त होता. आणि तो खूप दानशूर होता, लोकांना दान द्यायचा. दान देताना तो कसा द्यायचा? तो नेहमी खाली मान घालायचा आणि ज्याला तो दान देते त्याच्याकडे बघायचा नाही, जमिनीकडे बघायचा आणि दान द्यायचा. मग एकदा त्याला तुलसीदासांनी विचारलं की तुम्ही असं का दान करता, तुम्ही खाली का बघता? तेव्हा जे अब्दुल रहीम खान आहे त्यांनी उत्तर दिलं, देनहार कोई और है, भेजत जो दिन रैन, लोग भरम हम पर करे, तासो नीचे नैन. देनहार कोई और है, देणारा कोणी दुसराच आहे. म्हणजे कोण आहे देणारा? कृष्ण आहे, जो दिवस रात्र देत आहे. पण हे जे लोक आहेत हे मला क्रेडिट करतात, देतात, मला धन्यवाद म्हणतात, माझी स्तुती करतात, माझं कौतुक करतात. म्हणून शर्मेने माझे जे डोळे आहेत, तासो नीचे नैन, म्हणून माझे जे डोळे आहेत ते खाली शर्मेने झुकतात. म्हणजे जेव्हा बघा तुम्ही शाळेमध्ये बघितलं असेल, लहान मुलांना जर
टीचर ओरडली तर कसे त्यांचे डोळे खाली जातात आणि त्यांना रडायला येतं, तर अगदी तसं याला अब्दुल रहीम खानला माहितीये की देणारा कोण दुसरा आहे, पण ही लोक उगीच माझं कौतुक करतात, तर याची त्याला किती शरम वाटत होती. हरे कृष्ण. 18.18 ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे आहेत. इंद्रिय कर्म आणि कर्ता हे 3 इंद्रिय कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. आता ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता. ज्ञाता म्हणजे कर्ता सुद्धा. तर ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता याला ज्ञान त्रिपुटी म्हटलं आहे. आता बघा, कोणालाही ज्ञान असल्याशिवाय आपण ते कर्म करू शकत नाही. कर्माचा ज्ञान पाहिजे आपल्याला. उदाहरणार्थ आता समजा जर तुम्ही मला सांगितलं की तुम्ही विमान चालवा, पण मला अजिबातच ज्ञान नाहीये, मी चालवू शकेन का? चालवू शकणार नाही. आणि ते चालवण्यासाठी मला प्रेरणाही मिळणार नाही, कारण मला ज्ञानच नाहीये. ज्ञानाने ते कर्म करण्यासाठी आपल्याला प्रेरणा मिळते. उदाहरणार्थ एखादा क्रिकेटर आहे आणि त्याला माहिती आहे की मला जर मॅन ऑफ द मॅच अवॉर्ड मिळाला तर मला मोठी प्रसिद्धी मिळणार आहे, मला इतके इतके कोटी रुपये मिळणार आहे, मला ऍडव्हर्टाइजमेंट मिळणार आहे. हे ज्ञान त्याला असल्यामुळे तो काय करतो, दिवस रात्र नेट प्रॅक्टिस करतो आणि अनेक महिने न चुकवता तो नेट प्रॅक्टिस करतो. कारण त्याला ज्ञान आहे की मी जर चांगली प्रॅक्टिस केली तर मला किती प्रसिद्धी मिळणार आहे, किती पैसे मिळणार आहे. हा, आता कर्ता किंवा ज्ञाता जो आहे, आता ज्ञाता सुद्धा या 3 प्रकार आहेत बरं का. की एक म्हणजे तो जो कर्ता आहे तो, त्याची इंद्रिय जी आहे ती, आणि तो जे कर्म करणारे ते, याला म्हणतात कर्म त्रिपुटी. म्हणजे तो करताय त्याला इंद्रिय पाहिजे, इंद्रियाच्या माध्यमाने तो ते कर्म करू शकतो. मग त्याच्यानंतर ज्ञेय. ज्ञेय आता एखाद्या क्रिकेटरला माहितीये त्याचा गोल काय आहे, मला प्रसिद्धी पाहिजे, मला पैसे पाहिजे, किंवा जर एखादा साधी कोणाची नोकरी असेल त्या माणसाला सुद्धा त्याचं ज्ञेय माहित पाहिजे की मला काय पाहिजे, मला माझ्या परिवारासाठी सुख आणि मला चांगलं कम्फर्टेबल लाईफ पाहिजे, म्हणून मी ही नोकरी करत आहे. तर याला ज्ञेय म्हणतात. या 3 गोष्टी कर्माला प्रेरणा देतात आणि मग आपण ते कर्म करतो. साधं उदाहरण सांगते. समजा जर एका गृहिणीला बाजारात जायचं असेल भाजी आणायला, तर ती पहिल्यांदा मनात विचार करते की आता मला संध्याकाळी 5ला बाजारात जायचंय, मला ह्या भाज्या आणायच्या, आणि ती मनात हे सगळं प्ले करते की मी बसनी जाईन किंवा टॅक्सीनी जाईन किंवा चालत जाईन, आणि मग घरी येईपर्यंत मला इतका इतका वेळ होईल, मी साधारण 5:30 पर्यंत येईन, 4ला गेलेली मी 5:30 पर्यंत येईन. तर हे जे कर्म आहे त्याचं पहिल्यांदा मनामध्ये, तुमच्या सूक्ष्म शरीरामध्ये त्याचा रिप्ले होतो, तेव्हाच ते स्थूल शरीर ते कर्म करतं. तर आता कृष्ण पुढे आपल्याला सांगणारे, इकडे त्यांनी एका बास्केटबॉल प्लेयरचं उदाहरण दिलेलं आहे की हा जो बास्केटबॉल प्लेयर आहे हा कर्ता आहे, त्याला बास्केटबॉल बद्दल ज्ञान आहे, आणि त्याचं ज्ञेय काय आहे की मला इतके इतके गोल्स करायचे किंवा ही मॅच जिंकून द्यायची आहे. तर जेव्हा तो मनामध्ये हे गोल ठेवतो, मनामध्ये वर्कआउट करतो, तेव्हाच तो ऍक्च्युली फील्डवर किंवा त्या ग्राउंडवर तो तसा खेळू शकतो. स्वमूल्यांकन नाही, आता हे हा ठीक आहे. 18.19
भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारचे ज्ञान. 18.20 ज्या ज्ञानामुळे अनंत रूपांत विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. डबल झाले बहुतेक हे. ठीक आहे, चला. 18.21 ते ज्ञान ज्या प्रकारे प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न प्रकारचे जिवंत अस्तित्व आहे, हे आपणास समजले पाहिजे की आपण उत्कटतेच्या स्थितीत असणे आवश्यक आहे. 18.22 आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो, त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही व जे अतिशय अल्प असते त्या ध्यानाला त्या ज्ञानाला तमोगुणी ज्ञान म्हणतात. ते चुकून तो ध्यान शब्द चुकून आलेला आहे तिकडे. हो, तर आता इकडे बघा, कृष्ण आपल्याला सांगणारे की हे जे 3 गुण आहेत, या 3 गुणांचा स्वभाव आपल्या बुद्धीवर, आपल्या ज्ञानावर, आपल्या कर्मावर, जो करताय त्याच्यावर, त्या कर्त्याचा जो निश्चय आहे त्याच्यावर, त्याच्या सुखावर, असं प्रत्येकावर तो दिसतो. आता इकडे बघा की आता त्यांनी सांगितलंय जो सत्व गुणी असतो, तर त्याचं ज्ञान कसं असतं, सात्विक असतं. तर आता बघा इकडे ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात मध्ये प्रत्येकाना एकच परमात्मा दिसतो. सर्व जीवांमध्ये, अनंत जीवांमध्ये एकच जेव्हा त्या माणसाला परमात्मा दिसतो, तेव्हा आपण समजलं पाहिजे की त्याचं ज्ञान सात्विक आहे. आता तुम्ही कुठलं मला उदाहरण सांगू शकता का? तुमच्या मनामध्ये कुठलं पटकन उदाहरण येतंय का? अनम्यूट करा. कोण सांगेल कुठल्याही संताचं उदाहरण? बोला. कोणी नाही? तुम्हाला लक्षात आहे का की नामदेव महाराज एकदा भाकऱ्या करत होते आणि तिकडे एक कुत्रं आलं आणि त्या कुत्र्याने एक भाकरी तोंडात घेतली आणि त्याबरोबर नामदेव त्याच्या पाठीमागे पळत पळत गेले की अरे ही कोरडी भाकरी खाऊ नकोस, तुला त्रास होईल गिळायला, थोडं तूप घे आणि मग खा. मग ते असे का गेले त्याच्या पाठीमागे पळत पळत? कारण कोणी असू दे, श्वान असू दे आणि कुत्रा असू दे, गाढव असू दे, हत्ती असू दे, त्याच्यामध्ये ते बाह्य रूप त्यांना न दिसता त्यांना त्याच्या हृदयामध्ये परमात्मा दिसला. प्रत्येकामध्ये परमात्मा आहे. किंवा एकनाथ महाराजांनी ते जेव्हा चालले होते यात्रेला, तेव्हा त्यांना गंगा घेऊन चालले होते. ते उत्तर भारत आहे आणि तिकडे त्यांना एक गाढव दिसलं आणि त्या गाढवाचे प्राण जात होते. त्याला तहान लागली होती. तेव्हा एकनाथ महाराजांनी विचार केला की माझ्याकडे हे गंगा जल आहे, हे सगळं मी या गाढवाला देतो आणि त्याचे प्राण वाचवतो. तर त्यांनी असं का हे केलं? कारण त्याला त्या गाढवामध्ये सुद्धा परमात्मा दिसत होता. तर अशा तऱ्हेने अनंत रूपामध्ये किंवा सर्व जीवात्म्यांमध्ये जेव्हा एकच परमात्मा ज्याला दिसतो, त्याचे ज्ञान सात्विक समज. हे जे ज्ञान आहे ना, भिन्न भिन्न शरीरात भिन्न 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 जीव दिसतात. आपण काय म्हणतो की हा सिंह आहे, हा हत्ती आहे,
हा कुत्रा आहे, हे सगळं ज्ञान आपलं असतं, याला रजोगुणी म्हणतात. आणि तमोगुणी ज्ञान कसं असतं, खरं म्हणजे हे ज्ञान नसतंच, हे अज्ञान असतं. की जे तमोगुणी लोकांचं जे ज्ञान असतं ते एकदम लिमिटेड असतं, त्यांच्या शरीरापुरतं. त्यांचं ज्ञान म्हणजे काय, की माझ्या इंद्रियांची तृप्ती झाली पाहिजे, हे जे ज्ञान आहे त्याचं आणि अध्यात्माचं काहीही कनेक्शन नसतं. आणि हे ज्ञान जणू काही पशुज्ञान असतं. पशूंचं कसं असतं, खाणं पिणं झोपणं, मैथून आणि आपलं रक्षण करणं किंवा आपल्या पिल्लांचं रक्षण करणं, इतकंच त्यांचं ज्ञान असतं. तर हे जे असं ज्ञान आहे त्याला तमोगुणी ज्ञान असं म्हटलं पाहिजे. हरे कृष्ण. अरुण प्रभुजी. हा वाचतो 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 आता. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. 18.23 जे कर्म नेमलेले आहे, आसक्तीशिवाय केले जाते, ते राग द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. 18.24 परंतु फळाची आशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्यांकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व जे मी त्या अहंकारयुक्त बुद्धीने केले जाते, ते रजोगुणी कर्म होय. 18.25 जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशाची अवहेलना करून व भावी बंधनांची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्यासाठी केले जाते, त्या कामाला तामसिक कर्म म्हणतात. हरे कृष्ण माताजी. बघा, आता कर्म आपण जे करतोय त्याच्यावर सुद्धा गुणांचा प्रभाव आहे. जे कर्म आसक्ती शिवाय केले जाते, राग द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेविना, म्हणजे किती गोष्टी आहेत, असं नाही की बस मी कर्म करते पण मला फळाची इच्छा नकोय. आता अर्जुनाला युद्ध करायचं, अर्जुन काय करतो, अगोदर त्याच्या कर्माचा द्वेष करतो. हे काय आहे, हे घोर पाप आहे, हे मी कर्म कसं करू, त्याला ते कर्म करायचं नाही, त्याला द्वेष उत्पन्न झाला. तर कृष्ण म्हणतो तसंही नाही झालं पाहिजे तुम्हाला. फळाचा तर त्याग तुम्ही केलाच पाहिजे, इच्छा तर ठेवलीच नाही पाहिजे फळाची, पण तुमच्या कर्माबद्दल सुद्धा तुम्हाला राग द्वेष न ठेवता ते कर्म करता आलं पाहिजे. तर असं जे कर्म आहे त्याला सात्विक कर्म म्हणतात. म्हणजे माझी ड्युटी आहे म्हणून आपण ते कर्म करतो. आणि त्याच्याही वर काय आपण म्हणतो, की कृष्णाच्या आनंदासाठी मला हे कर्म करायचंय. मग त्याच्यानंतर जो रजोगुणी आहे तो कर्म कसा करतो, त्याला फळाची आशा असते आणि तो महत् प्रयास करतो ते फळ मिळवण्यासाठी. का, कारण त्याला स्वतःच्या इंद्रियांची तृप्ती हवी असते. आणि याच्यामध्ये त्याचा अहंकार असतो. करता कोण असतो, मी करताय, मी प्रयत्न केले, मी इतके कष्ट करतोय. तर अशा तऱ्हेचं जे कर्म आहे त्याला रजोगुणी म्हटलं पाहिजे. आणि तमोगुणी कर्म म्हणजे काय, ही लोक अज्ञानात असतात. अज्ञानात असल्यामुळे त्यांनी कधीच शास्त्रात काय लिहिलेलं आहे हे त्यांनी कधी वाचलेलं नसतं. आणि ते जे कर्म करतात त्यांनी दुसऱ्यांना त्रास होतो, दुसऱ्यांची मनं दुखावली जातात. उदाहरणार्थ करप्शन, गॅमलिंग किंवा दारू पिणे, या ज्या गोष्टी आहेत याला तामसिक कर्म असं म्हटलं जातं. किंवा प्राण्यांची हत्या करणे, नॉनव्हेज खाणे. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. 18.26 जो मनुष्य
प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यशापयश यामुळे विचलित न होता आपले कर्म करतो त्याला सात्विक कर्ता असे म्हटले जाते. 18.27 जो कर्ता कर्म आणि कर्मफलाप्रती आसक्त होऊन फळांना बघू इच्छितो आणि जो लोभी अपवित्र व सुखदुःखामुळे विचलित होणार असतो त्याला रजोगुणी कर्ता म्हटले जाते. 18.28 जो कर्ता नेहमी शास्त्रविरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो व जो आळशी, सदैव आणि काम करताना चालढकल करणारा असतो त्याला तमोगुणी कर्ता असे म्हटले जाते. हरी आता हरी कृष्ण माते. सात्विक कर्ता, हा सात्विक कर्ता कसा असतो? तो कर्म कोणाच्या आनंदासाठी करतो? तो कृष्णाच्या आनंदासाठी करतो आणि त्याला माहितीये त्याचं कल्याण तेव्हाच होणार आहे जेव्हा कृष्ण आनंदी होणार आहे आणि त्याच्यामुळे कितीही तो भौतिक इंद्रियांकडे इंद्रियांच्या विषयांकडे तो आकर्षित होत नाही. त्याच्यामुळे तो जे काही कर्म करतोय तो निश्चयाने, उत्साहाने करतो. यश अपयशचा तो विचार करत नाही, कारण हे जे काय करणार आहे तो कृष्णासाठी करणार आहे. त्याच्यामुळे हा असा जो कर्ता आहे की ज्याला मिथ्या अहंकार नाहीये, त्याला माहितीये की तो कोण आहे? तो कर्ता नाहीये, तो भोगता नाहीये. कर्ता विष्णू आहे, भोगता विष्णू आहे. त्याच्यामध्ये मिथ्या अहंकार नसतो. त्याच्यामध्ये खरा अहंकार असतो आणि तो म्हणजे मी कृष्णाचा सेवक आहे. मग आता रजोगुणी कर्म करणारे कसे असतात? त्यांना फळ हवं असतं, त्यांची इच्छा असते की मला हे फळ पाहिजे. म्हणजे ते कसे असतात? लोभी असतात, ते द्वेष करत असतात, अशुद्ध असतात, अपवित्र असतात आणि त्यांचं मन कसं असतं? पेंड्युलम सारखं, कधी हर्षित असतं एकदम, त्यांना फळ मिळालं की आनंद होतो, किंवा फळ मिळालं नाही तर दुःखाच्या सागरात ते बुडलेले असतात. तर हा कर्ता रजोगुणी कर्ता असा असतो. आणि भौतिक कर्ता म्हणजे काय? शास्त्र विरुद्ध जो कर्म करतो, जे अतिशय हट्टी असतात, कपटी असतात, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतात, हे जे आहेत हे तमोगुणी करते आहेत. म्हणजे ही जी कॅटेगरी आहे ना लोकांची, ही खरोखर अगदी हे हेल्पलेस असतात. त्यांना काय एवढं त्यांना दुर्लभ मानव जीवन मिळालेलं आहे, तरी देखील हे तमोगुणानी त्यांना जणू काय बेड्यानी इतकं घट्ट बांधलेलं असतं की कोणी त्यांना चांगलं सांगायला गेलं तरी ते पटत नाही. आणि अशी जी लोक आहे यांना फक्त गुरु या तमोगुणीच्या बेड्यांपासून त्यांना मुक्त करू शकतो. हरे कृष्ण. 18.29 भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. ऍक्च्युली इकडे 3 प्रकारची बुद्धी पाहिजे होती. बुद्धी हरकत नाही, 3 बुद्धी पाहिजे. प्रकारची बुद्धी. 3 प्रकारची बुद्धी आपण म्हणू. चला 18.30 हे पार्थ, या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि सहकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो, ती सात्विक बुद्धी होय. 18.31 हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि सहकार्य यामधील भेद जाणू शकत नाही, ती राजस बुद्धी होय. 18.32 भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला व
धर्माला आणि अधर्माला धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते, ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण बघा, माता. ही जी बुद्धी आहे ही कशी असते बरं का. आता जो सात्विक बुद्धी असते त्यांनी शास्त्र वाचलेली असतात, त्याच्यामुळे त्याच्या मनामध्ये क्लॅरिटी असते. काय करायचं, काय करायचं नाही हे त्याला निश्चित माहिती आहे. निश्चयात्मक बुद्धी असल्यामुळे तो बरोबर डिसिजन्स घेतो. मी कशाने कर्मबंधनात अडकणार आहे, कशाने मी या बंधनातून मुक्त होणार आहे याची त्याला समज असते. त्याच्यामुळे त्याच्या मनामध्ये कुठलंही कन्फ्युजन नसतं. तो पहिली प्रायोरिटी कशाला देतो, माझा जॉब. आणि जी रजोगुणी बुद्धी असते ती कशी असते, त्यांना बेसिक नॉलेज असतं, पण त्या नॉलेजवर आपण काय करावं काय करावं नाही हे जरी त्याला थोडं बहुत समजलं तरी त्याच्यावर ते ऍक्शन घेऊ शकत नाही. म्हणजे आपण म्हणतो ना, कळतं पण वळत नाही. कळतंय मला हे केलं पाहिजे, पण ते आचरण तसं करता येत नाही. आणि त्याच्यानंतर जी तमोगुणी बुद्धी असते, तमोगुणी म्हणजे अज्ञानच असतं. या माणसाचा कृष्णावर विश्वास नसतो, नास्तिक असतो तो. आणि ते नेहमी त्यांना काय वाटतं की एक साधा माणूस त्यांना वाटेल की हा देव आहे. आणि देव समोर असेल तर त्यांना वाटेल की हा साधा माणूस आहे. म्हणजे एक संत समोर असेल तर त्यांना वाटेल हा साधा माणूस आहे. आणि ते कसं हे करतात, अधर्माला धर्म समजतात. म्हणजे आता एखादा दारू पिणारा असेल, खूप दारू पितो, दारू पिऊन पिऊन तो काय करेल, त्याचं घर विकेल, त्याच्या बायकोला सुद्धा विकेल. तर अशा तऱ्हेने हा नेहमी चुकीच्या मार्गावर ही तामसिक बुद्धी चालत असते. भौतिक स्वरूपाच्या इकडे काय आहे? निश्चय भौतिक निश्चय स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित तीन प्रकारचे निश्चय 18.33. आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. 18.34. परंतु हे अर्जुन, या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना सतत असतो, तो निश्चय राजसिक होय. 18.35. हे पार्थ, जी धृती, स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊच शकत नाही, ती दुर्बुद्धी पूर्ण धृती म्हणजे तामसी निश्चय होय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तर आता इकडे बघा, सात्विक निश्चय म्हणजे कसा आहे. आता या माणसाने शास्त्र वाचलेले असतात आणि त्याच्यामुळे त्याची पूर्ण खात्री असते कृष्णावर खात्री असल्यामुळे त्यांनी कुठलाही निश्चय केला की तो पूर्ण करतो. तो कसा असतो, दृढव्रत असतो. उदाहरणार्थ श्रील प्रभुपाद, त्यांनी ते अमेरिकेला गेले आणि त्यांच्या गुरुनी त्यांना सांगितलं होतं, तू या आध्यात्मिक ज्ञानाचा, कृष्ण ज्ञानाचा प्रसार कर. मग त्यांचा निश्चय कसा होता, दृढ निश्चय होता. आणि ते दृढ निश्चयी का होते, कारण त्यांचं शास्त्रांचं वाचन होतं, सखोल अभ्यास होता. अशा अभ्यासाने आपला जो निश्चय आहे तो दृढ होऊ शकतो. आता राजसिक निश्चय म्हणजे हा सर्व आपला सर्वांचा असा असतो निश्चय. बघा, मला फळ मिळणार आहे का, फळाकडे आपलं नेहमी लक्ष असतं. त्याच्यामुळे आपण आता हरे कृष्ण महामंत्र जप करायला बसलो
तितक्यात माया कोणाला तरी पाठवते. आपल्या कोणाचा तरी मित्रामैत्रिणीचा फोन येतो की आज इंडिया पाकिस्तान मॅच आहे आणि आम्ही सर्वजण अमक्या अमक्या हॉटेलमध्ये मोठ्या स्क्रीनवर बघणार आहोत, तर तू पण चल. लगेच आपला निश्चय जो असतो की रोज आपण 16 माळा करणार. एक माळी झालेली नसते, आपण लगेच जपमाळ त्या बॅग मध्ये ठेवतो आणि म्हणतो चला आता आपण क्रिकेट मॅच बघायला जाऊया. तर हा असतो राजसिक निश्चय. आणि तामसिक निश्चय, तामसिक म्हणजे पूर्ण पूर्ण अज्ञान असतं बघा. ही लोक कशी असतात तामसिक निश्चय म्हणजे ते खूप भांडखोर असतात. उदाहरण देते. आणि भांडताना सुद्धा दृढ निश्चय असतो. कसा असतो की अमक्या अमक्या माणसानी माझा अपमान केलाय, आता तो संधी शोधत असतो की मी याचा अपमान कधी करू, कसा करू, केव्हा करू. किंवा तो त्या माणसाची जन्मभर बोलत नाही. हा झाला तामसिक निश्चय. यांनी काय होतं, यांनी तुमचे जी विचारशक्ती आहे ना ती अध्यात्माकडे कधीच वळू शकत नाही. आणि या सगळ्या अनप्रोडक्टिव्ह थॉट्सनी, अशा विचारांनी काय होतं, तुमची एनर्जी जी आहे ना ती अगदी गळून जाते. तुम्ही काही क्रिएटिव्ह किंवा काही चांगलं करू शकत नाही. तर अशा तऱ्हेने आता आपण बघितली की निश्चय कसा असतो. आता आपण पुढे जाऊया आणि सुखाबद्दल आता इकडे सांगितलेलं आहे. हरे कृष्ण. ओके. 18.36 भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारची सुखे. 18.37 जे आरंभी विषासमान प्रतीत होते परंतु शेवटी अमृततुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते, या सुखाला सात्विक सुख असे म्हटले आहे. 18.38 इंद्रियांच्या विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे वाटते, भासते, परंतु जे विषाप्रमाणे असते त्या सुखाला राजसिक सुख असे म्हटले जाते. 18.39 आणि जे सुख स्वरूप साक्षात्कार याकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयीच असते आणि ज्याच्यामध्ये जे निद्रा, आळस व प्रमाद त्यापासून उत्पन्न होतो, त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण बघा, माताजी. सात्विक सुख म्हणजे आता तुम्हाला जॉब करायचा, जॉब होत नाहीये का 16 माळा, मी तुम्हाला सांगेन पहाटे 4ला उठा. 4ला उठताना कसं वाटतं, पहिल्यांदा विषासमान असतं. आपण साखर झोपेत असतो, उठवत नाही आपल्याला, पण तरी आपण उठलो, प्रयत्न केले, उठलो 4 वाजता. तर बघा रात्री 8-9 पर्यंत जॉब तर झालेलाच असतो, तुमची इतर सुद्धा कामे सगळी व्यवस्थित होतात. पण सकाळी 4ला उठणं म्हणजे विषासमान आहे, पण शेवट कसा होता, अमृततुल्य, सर्व काही झालेलं असतं. आणि आता इकडे इंद्रियांच्या विषयांची संयोग. आता कोणाला तरी खूप पिझ्झा खायला आवडतो, बर्गर खायला आवडतो, फास्ट फूड खायला आवडतं. पहिल्यांदा कसं वाटतं खाताना, खूप छान वाटतं, आनंद होतो, मस्त वाटतं. पण एकसारखी ही सवय झाली, जे प्रारंभी अमृतासारखे आहे, नंतर काय होतं, तुम्हाला रोग निर्माण होऊ शकतात, तुम्हाला त्यांनी त्रास होऊ शकतो. जे प्रारंभी अमृतासारखे आहे, पण शेवटी काय होतं, या सर्व खाण्याचा त्रास होतो. तर हे शेवटी विषाप्रमाणे आहे. याला राजसिक सुख म्हटले. आणि आता हे जे तमो गुणी सुख आहे ना, म्हणजे ही लोक बघा भ्रमातच असतात आणि ते खूप आळशी असतात, त्यांना खूप झोप असते आणि जरा जरी वेळ मिळाला तरी ते झोप
तर हे जे त्यांना सुख मिळतंय ना, आता इकडे झोपेतून आपण म्हणूया, हे त्यांना कुठे घेऊन जातंय, हे प्रारंभी सुद्धा विषासारखं असतं आणि अंतही विषासारखं असतं. म्हणजे तमोगुणी माणूस आध्यात्मिक सोडा, भौतिक कामं सुद्धा त्याची करू शकत नाही, त्याच्या आळशीपणामुळे, त्याच्या झोपेमुळे. हे आपलं झालेलं आहे. हा, आता इकडनं चालू करायचंय. 18.41 भौतिक स्वरूपाच्या पद्धतीवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. 18.42 शमोदमस्तपशौचम शांतिरार्जवमेव च ज्ञानविज्ञानमास्तिक्यम ब्रह्म कर्म स्वभावजम. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणांनुसार ब्राह्मण कर्म करतात. 18.43 शौर्यं तेजो धृतिर्दाक्ष्यम युद्धे चाप्यपलायनम दानमीश्वर भावश्च क्षात्रं कर्म स्वभावजम. शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणांनुसार क्षत्रिय कर्म करतात. 18.44 कृषी गौरक्ष वाणिज्यं वैश्य कर्म स्वभावजम परिचर्यात्मक कर्म शूद्रस्यापि स्वभावजम. कृषी, गोरक्षा, व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे. आता आपण चौथ्या अध्यायात शिकलोय की हा जो वर्णाश्रम आहे, वर्ण आणि आश्रम, असे 2 शब्द आहेत वर्णाश्रमामध्ये. वर्ण म्हणजे तुमचा व्यवसाय, आश्रम म्हणजे तुम्ही गृहस्थ आहात की संन्यासी आहात. आश्रम म्हणजे तुमचं आध्यात्मिक जीवन किंवा स्पिरिच्युअल ऑर्डर ऑफ लाईफ. आता वर्ण हे जे आहे ते आपल्या गुणांवर अवलंबून आहे. तुम्ही जर सत्व गुणात असाल तर तुम्हाला ब्राह्मण म्हटलं जातं. तुम्ही जर रजोगुणात असाल तर तुम्हाला क्षत्रिय म्हटलं जातं. जर तुम्ही थोडासा रजोगुण, थोडासा तमोगुण असेल तर वैश्य, आणि समजा जर तुम्ही पूर्ण तमोगुणात असाल तर शूद्र. तर आपल्याला या श्लोकांवरून काय समजतं की आपल्या गुणाद्वारे आपण ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य किंवा शूद्र असतो आणि आपल्या जन्माने आपण कधीच ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, वैश्य होत नाही. आता या आपल्या या युगामध्ये आता काय चालू आहे, जन्म आपलं आडनाव असतं आणि त्या आडनावाप्रमाणे आपण म्हणतो मी ब्राह्मण आहे किंवा मी ब्राह्मण नाहीये. हे पूर्ण चुकीचं आहे. आता इकडे त्यांनी सांगितलंय की ब्राह्मण म्हणजे कोण आहे, तर ब्राह्मण जो आहे त्याच्यामध्ये 9 गुण पाहिजे. कुठले? शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता, धार्मिकता. हे 9 गुण जर तुमच्यामध्ये असतील तरच तुम्ही म्हणू शकता की तुम्ही ब्राह्मण आहात म्हणून. आणि असं नाही की माझ्यामध्ये 8 गुण आहे, एकच गुण नाही, मग ब्राह्मण नाही. व्यासदेवानी श्रीमद भागवतामध्ये लिहिलेलं आहे, कलो शूद्र संभवा. कलियुगामध्ये कोणीही ब्राह्मण नाहीये, सर्वजण शूद्र आहेत. कारण आपल्यामध्ये हे 9चे गुण, 9 पैकी 9 गुण सोडा, 9 पैकी एकही गुण आपल्यामध्ये 100% नसतो. तर त्याच्यामुळे आपण सर्वजण आडनाव काहीही असू दे, आपण ब्राह्मण नाही, क्षत्रिय नाही, वैश्य नाही, आपण शूद्र आहोत. तर आता इकडे त्यांनी सांगितलंय क्षत्रिय. क्षत्रियांमध्ये 7 गुण पाहिजे. कोणते? शौर्य, तेज, निर्धार, दक्षता.
धैर्य, औदार्य, नेतृत्व. तर हे जे गुण आहे क्षत्रिय, क्षत्रिय म्हणजे कोण असतो? तो सैनिक असतो, तो राज्यकारभार बघतो, राजा असतो, एखादा पॉलिटिशियन असतो किंवा आर्मी, नेव्ही, एअरफोर्स मध्ये जे असतात त्यांच्यामध्ये हे गुण लागतात. तुमच्यामध्ये हे 7 पैकी 7 गुण असेल तरच तुम्ही क्षत्रिय म्हणू शकता. बरं, आता वैश्य जे आहे, वैश्य हा रजोगुण आणि तमोगुणात असतो आणि तो कुठलं कार्य करतो? कृषी, गोरक्षा, व्यापार, म्हणजे बँकिंग किंवा ट्रेडिंग असं तो करतो. हे त्याचं कर्म आहे. आणि या सर्वांच्या घरी म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या तिघांच्या घरी काम करणे, नोकर म्हणून काम करणे किंवा इतर दुसरी कुठली तरी सेवा करणे हे शूद्रांचं कर्म आहे. आणि शूद्र हा पूर्ण तमोगुणामध्ये असतो. तर बघा, शास्त्र वाचल्यानंतर आपले डोळे किती खाडकन उघडतात की हो, आपण यापैकी कोणीच नाही, पण आपण शूद्र आहोत. हरे कृष्ण. 18.46 यतः प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मातमभ्यर्च्य सिद्धिं विंदती मानवः. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे श्रीकृष्ण. म्हणजे आपण आपलं जेव्हा कर्म करतो, स्वकर्म, आपल्याला कृष्णाची प्राप्ती होते. एखाद्या ब्राह्मणाला त्याचं कर्म सोडून दुसऱ्याचं कर्म पत्कारणं हे कृष्णाला अमान्य आहे. तो म्हणतो असं नाहीये की शूद्र म्हणजे शूद्र हे ब्राह्मणाचं काम करत नाहीये म्हणून त्याला माझी प्राप्ती होणार नाही, असं अजिबात नाहीये. आता हे जे 4 वर्ण आहे, यांची तुलना जी आहे ती कृष्णाबरोबर कशी केलेली आहे बघा. कृष्णाचं जे डोकं आहे ते म्हणजे ब्राह्मण, कृष्णाच्या भुजा आहेत ते म्हणजे क्षत्रिय, कृष्णाच्या मांड्या म्हणजे वैश्य आणि कृष्णाचे पाय जे आहेत ते म्हणजे शूद्र. आपण असं म्हणू शकतो का की हे पाय ना महत्वाचे नाहीये, माझे पाय तू कापून टाक? नाही, शरीराचा प्रत्येक अवयव महत्वाचा असतो आणि आपण आपल्या गुणामध्ये राहून जेव्हा कर्म करतो तेव्हा कृष्ण प्राप्ती आपल्याला सुलभतेने करता येते. आता ते इकडे तुम्हाला जास्त समजेल. हरे कृष्ण. 18.47 श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मास्वनुष्ठितात् स्वभावनियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. आता बघा, इकडे त्यांनी सांगितलंय की हे जे प्रत्येक कर्म आपण काही करतो ना त्याच्यामध्ये दोष असतात, त्याच्यामुळे माझ्या कर्मामध्ये दोष आहे, मी सोडतो आणि दुसऱ्याचं कर्म पत्कारतो, हे आपल्याला करता येणार नाही. ब्राह्मण अगोदर वैदिक काळामध्ये ते प्राण्यांना बळी देत होते. ते का बळी देत होते? कारण ते जे प्राणी आहे ते त्यांना डायरेक्ट मनुष्य योनीमध्ये पाठवत होते, म्हणजे त्यांचा उद्धार करत होते. तर एखादा ब्राह्मण म्हणाला की मला प्राण्यांना बळी द्यावी लागते, हे कर्म चांगलं नाही, यात दोष आहे, म्हणून मी माझं कर्म सोडतो, आता मी युद्ध करायला जातो. तर तुम्ही मला सांगा की एखादा मंदिरामध्ये पुरोहित आहे, एकदम त्याला सांगितलं तू लाईन ऑफ कंट्रोल मध्ये जा आणि तू युद्ध कर, तर त्याला करता येईल का? सांगा बरं मला. बोला, ऐकताय का तुम्ही माझा क्लास की मीच एकटी बोलते?
नाही येणार. नाही येणार त्याला करायला. आता जर हा क्षत्रिय आहे, तो क्षत्रिय जर म्हणाला मला युद्धावर एकसारखं जावं लागतं, अनेक लोकांना मारावं लागतं, मी हे काम करणार नाही, आता मी काय करीन, मी ब्राह्मण होईल किंवा शूद्र होईल, त्याला सुद्धा हे काम जमणार नाही, कारण तो रजोगुणात आहे. एखादा वैश्य म्हणाला बिझनेस चालवण्यासाठी मला कधी कधी खोटं बोलावं लागतं, मला सांगावं लागतं की हे जे कापड मी विकतोय, ज्या प्राइसला याला मला मिळालं, किमतीला मला मिळालं, त्याच किमतीला मी तुम्हाला ते विकत आहे. असं होतं ना, आपण जेव्हा खरेदी करायला जातो काही कपडे, तेव्हा ते सांगतात ना. तर म्हणून मला खोटं बोलावं लागतं, म्हणून मी कर्म सोडतो. तर असं जर प्रत्येक जण म्हणत गेले तर मात्र कृष्णाने सांगितलंय की हे असं तुम्ही करू नका, कारण ते श्रेयस्कर नाहीये. आता इकडे उदाहरण देताना त्यांनी दाखवलंय एक माणूस आहे आणि त्यांनी या प्राण्यांना उभं केलंय आणि त्यांनी सांगितलंय मी तुमच्यामध्ये कॉम्पिटिशन लावणार आहे आणि तुम्हाला प्राइज देणार आहे. जे कोण हे झाड पहिल्यांदा चढेल तो प्राणी जिंकेल. आता पेंग्विन म्हणे झाड काय आहे हे मी बघितलंच नाहीये आणि मला चालायलाही येत नाही, मी झाडावर चढू कसा? हत्ती म्हणे मी झाडावर चढायचा प्रयत्न केला तर हे झाडच खाली पडेल, मला चढता नाही येणार. हा मासा म्हणेल मी पाण्याच्या बाहेर आल्याबरोबरच माझा जीव जाईल, तुम्ही काय म्हणताय झाड चढा. हा मासा म्हणेल मला चढताच येणार नाही, मला झाड म्हणजे काय हे मी बघितलेलंच नाहीये. हा कुत्रा म्हणेल मी प्रयत्न करेन आणि दिवस रात्र तो प्रयत्न करेल, पण त्याला झाडावर चढता येणार नाही. झाडावर सरकण कोण चढून जाईल? माकड जाईल आणि कावळा पटकन जाईल. म्हणजे अशा रीतीने आपल्याला काय समजतं की आपल्याला प्रत्येकाला आपण ज्या गुणामध्ये आहोत ते स्वाभाविक, त्या गुणांमुळे आपल्याला ते कर्म करता येतं आणि त्या गुणामध्ये जेव्हा आपण ते स्वाभाविक कर्म करतो तेव्हा त्याचं फळ सुद्धा आपल्याला कृष्णाला देणं हे खूप सोपं जातं. आपण ते कर्म जे आहे ते आपण खूप आवडीने करू शकतो आणि जेव्हा आवडीने मनुष्य आपला व्यवसाय करतो तेव्हा तो आनंदित असतो आणि तो त्याच्या स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी वेळ राहतो आणि वेळ राहिल्यामुळे तो अध्यात्माबद्दल विचार करू शकतो, अध्यात्मात तो उन्नती करू शकतो. नाहीतर आपण दुसऱ्याचं कर्म स्वीकारलं तर काय होईल, या कुत्र्यासारखं होईल. आपण झाडावर दिवस रात्र चढायचा प्रयत्न करू, फ्रस्ट्रेशन येईल, फ्रस्ट्रेशन आल्यामुळे आपण कधीच मंदिरात जाणार नाही, अध्यात्माचं पुस्तकच उघडणार नाही, कारण आपल्याला वेळच नाहीये, आपण काहीतरी करायचा प्रयत्न करतोय. तर त्याच्यामुळे गुणाप्रमाणे जेव्हा आपण आपला व्यवसाय निवडतो तेव्हा मात्र आपली आध्यात्मिक उन्नती होते. पूर्वी गुरुकुलामध्ये ऋषी जे होते ते लहान मुलांची मुंज झाली की त्यांना गुरुकुलात त्यांचे आई वडील जाऊन सोडायचे आणि हे जे ऋषी होते ते त्या मुलाला अगदी जवळून बघायचे, हा मुलगा कुठल्या गुणात आहे आणि बरोबर ते त्याला तो व्यवसाय निवडायला सांगायचे. या वर्णाश्रमा पाठीमागची आयडिया काय आहे, तुमच्या गुणाप्रमाणे तुम्ही तुमचा वर्ण किंवा व्यवसाय निवडा आणि मग तुम्हाला अध्यात्मासाठी वेळ राहील. जर तसं केलं नाही तर मग या कुत्र्यासारखं तुम्ही कुठला तरी व्यवसाय निवडला, तुमचा गुण कुठला तरी आहे, तुम्हाला फ्रस्ट्रेशन येईल आणि जे काय थोडंसं तुम्हाला मिळतंय ते तुम्ही कधीच आनंदाने कृष्णाला देऊ शकणार नाही. तर आता हे इम्पॉसिबल आहे, कारण एका वर्गामध्ये 60, 80, 90 मुलं असतात आणि जी शिक्षिका शिक्षक असतात त्यांना सुद्धा हे आध्यात्मिक ज्ञान नसतं. श्रील प्रभुपादांचं स्वप्न होतं की त्यांना पूर्ण भारतात नाही, पूर्ण प्लॅनेट पृथ्वीवर वर्णाश्रमाची स्थापना करायची होती.
पण ते स्वप्नच राहिलं. आता इकडे आपल्याला अकर्मी कोण आहे हे आपल्याला याची व्याख्या आपण ऐकूया. हरे 18 कृष्ण. 18.49 जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. हरे कृष्ण माताजी. म्हणजे जो अकर्मी आहे तो कसा असतो? आत्मसंयमी असतो. तो इंद्रिय विषयांपासून दूर असतो आणि तो नेहमी कृष्णाच्या सेवेमध्ये व्यस्त असतो. कृष्णासाठी कर्म करतो, म्हणून कर्म बंधनातून तो मुक्त असतो. याला अकर्मी म्हटलेलं आहे. आता इकडे त्यांनी सांगितलंय की जो आत्मसाक्षात्कारी आहे तो कोण आहे? ऐकूया. 18.54 ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती समस्तर्वेषु भूतेषु मद्भक्ती लभते पराम. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो, जो मित आहार करतो, आपली काया वाचा आणि मन संयमित करतो, जो सदैव समाधीस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टीपासून मुक्त असतो, ममत्वरहित आणि शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तरापर्यंत निश्चितच प्रगत होतो. हरे कृष्ण माताजी. म्हणजे आत्मसाक्षात्कारी माणूस कसा असतो? तो इंद्रियांच्या विषयांचा त्याग करतो. कसा असतो? दृढनिश्चयी असतो आणि आपली काया, वाचा आणि मन संयमित ठेवतो. अनासक्त असतो, त्याच्यामध्ये मिथ्या अहंकार नसतो आणि असा जो माणूस असतो तो आत्मसाक्षात्काराच्या स्तरापर्यंत प्रगत होतो. आत्मसाक्षात्कार म्हणजे काय? प्रत्येकाच्या मध्ये जेव्हा त्याला तो एकच परमात्मा दिसतो तेव्हा तो ब्रह्मभूत स्तरावर जातो. ब्रह्मभूत, प्रत्येक भूतामध्ये ज्याला ब्रह्म दिसतो तो ब्रह्मभूता स्तरापर्यंत जातो. आणि तुम्हाला जर कृष्णाची प्रेममयी भक्ती सेवा हवी असेल की जिकडे तुम्ही कुठल्या तरी एका रसात आहात, साख्य रस, वात्सल्य रस, माधुर्य रस, दास्य रस, अशा रसामध्ये तुम्हाला सेवा पाहिजे असेल तर पहिली पात्रता काय आहे की तुम्ही ब्रह्मभूत स्तरावर पोचलं पाहिजे. मग त्याची पुढची जी पायरी आहे ती म्हणजे प्रेममयी भक्ती सेवा. हरे कृष्ण. 18.55 भक्त्या मामभिजानाति यावान्यस्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण माताजी. आता हे अध्याय 7 ते 12 भक्ती योगाचा हा सार आहे किंवा भक्ती योगाचं हे वर्डिक्ट आहे की काय आहे सार? की आपण अनन्य भक्तीद्वारेच भगवत धामामध्ये प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. 18.56 सर्व कर्माण्यपि सदा गुर्वाणो मद्व्यपाश्रयः मत्प्रसादादवाप्नोति शाश्वतम पदमव्ययम. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी.
म्हणजे इकडे बघा ना, श्रील प्रभुपाद आणि सगळे भक्त केवढा आनंद दिसतोय त्यांच्या चेहऱ्यावर, किती असे तेजस्वी आणि किती ग्लो आहे त्यांच्या चेहऱ्यावर. तर जेव्हा आपण कर्म कृष्णासाठी करतो, कृष्णाचं आणि आपलं कनेक्शन जेव्हा एस्टॅब्लिश झालं असतं, तेव्हा आपण काय बघतो की जे काय मी करतोय, जे कर्म करतोय त्यात मी माझी शक्ती वापरतच नाहीये, कृष्ण मला शक्ती देत आहे, त्याच्यासाठी मी कर्म करतोय. मग आपण कर्मबंधनातून मुक्त तर होतोच आणि आपल्याला कृष्णाच्या अविनाशी धामाची प्राप्ती होते, म्हणजे गोलोक, वृंदावन किंवा वैकुंठ. हरे कृष्ण. 18.58 मच्चित्त सर्व दुर्गाणी मत्प्रसादात तरिष्यसी अथ चेत्वमहंकारान नश्रोष्यसी विनंक्ष्यसी. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेमध्ये हे कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. आता हरे इकडे कृष्ण माताजी. कृष्णाने आपल्याला चॉईस दिलाय, चॉईस तुमचा आहे. कृष्ण म्हणतोय तुम्ही माझ्याशी कनेक्टेड राहा, माझं स्मरण सदैव ठेवा, कर्म माझ्या आनंदासाठी करा, जे काय करणार असेल ते पहिल्यांदा, जे काय खाणार असेल ते पहिल्यांदा मला अर्पण करा, माझ्याशी ऑलवेज कनेक्टेड राहा. जर तुम्ही तसं केलं तर या बद्ध जीवनातील संकटे जेव्हा येतील तेव्हा तू ती सहज पार करू शकशील, मी तुला मदत करीन. पण जर या भावनेने तू काही कर्म केली नाहीस, म्हणजे मी करता मी भोगता असं जर तू म्हटलंस, तुझ्यामध्ये हा मिथ्या अहंकार असेल, तर मात्र तू नाश पावशील. चॉईस हा तुमचा आहे, हा आपला आहे. कृष्ण आपल्याला परिणाम काय होणार आहे, नाश होणार आहे, हे तो आपल्याला अगोदर ताकीद करत आहे. 18.61 ईश्वर सर्वभूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनविलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण माताजी. म्हणजे कृष्ण आपल्या हृदयात आहे आणि हृदयात तो आपला, आता आपण हा देह त्याग केल्यावर कुठे जाणार, हे सर्व, या सर्वाचा डायरेक्टर कोण आहे, कृष्ण आहे. कारण आपण काय विचार करतोय, आपल्या काय इच्छा आहेत, या सर्व काही कृष्णाला माहित आहे आणि आपल्या इच्छे अनुसारच कृष्ण वागत आहे. 18.62 तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्परसरात परम शांतिं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा, त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण माताजी. तर इकडे आपल्याला काय समजतंय की आपण जेव्हा पूर्ण तऱ्हेने शरण जातो तेव्हा मात्र कृष्णाची कृपा आपल्यावर होते. शरण जाणे म्हणजे सोपं नाहीये. ते जर आता पुढे तुम्ही कोर्स कंटिन्यू केला तर तुमच्या लक्षात येईल, शरण जाणे म्हणजे रूप गोस्वामींनी त्याच्यावर 6 गोष्टी लिहिलेल्या आहेत, 6 प्रिन्सिपल्स ऑफ सरेंडर. तर आपण पूर्ण शरण गेलं पाहिजे. शरण जाताना बघा, आपण मनाने कधीच शरण जात नाही, बुद्धीने शरण जातो. मी तुम्हाला उदाहरण दिलंय की तुम्हाला बरं नाहीये, आता तुम्ही डॉक्टरकडे जाता, डॉक्टर तुम्हाला सांगतात, त्यांना वैद्यकीय ज्ञान असतं कुठलं औषध घ्यायचं. मग त्यावेळेला बुद्धीने आपण शरण जातो डॉक्टरकडे. बुद्धीने शरण गेल्यामुळे मन ऐकतं बुद्धीचं की आता तुला हे औषध घेतलं पाहिजे, कडू असेल तरी घेतलं पाहिजे, हे डाएट केलं पाहिजे, या गोष्टी खाल्ल्या नाही पाहिजे.
आणि मग ते तुम्ही पाळता आणि मग तुम्हाला आरोग्य मिळतं. जर तुमची तब्येत चांगली असेल तर मन बुद्धीचं ऐकेल का? मन अजिबात ऐकणार नाही. आणि जोपर्यंत तुमची बुद्धी शरण जात नाही तोपर्यंत मन आता वाटेल तसं वागतं. इंद्रियानं त्यांनी दिलेलं असं तुम्हाला कुठे जायचं तिकडे जा, काही मजा करायची असेल ती करा. पण आपल्याला बुद्धी तुम्हाला सबळ करावी लागेल. ती कशी करायची? शास्त्र वाचून. हा एकच याला उपाय आहे. आणि प्रगत भक्तांचा संग. हरे कृष्ण. 18.63 इति ते ज्ञानमाख्यातं गुह्यात गुह्यतरं मया विमृश्यैत दशयशेण यथेच्छसि तथा गुरु. याप्रमाणे मी तुला अत्यधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. आता बघा 18 अध्याय अर्जुनाला कृष्णाने सांगितले. कृष्ण कोण आहे? भगवान आहे, परमेश्वर आहे, सर्व लोक महेश्वरम आहे. तरी देखील कृष्ण अर्जुनाला काय सांगतोय? यथा इच्छिते तथा कुरु. तुझी इच्छा असेल तसं तू कर. कुठेही फोर्स नाहीये. आणि ही कुठल्याही नातेसंबंधाशी, कुठल्याही रिलेशनशिपची हा जो फ्रीडम आहे ना, याला खूप महत्व आहे. म्हणजे कुठलंही नातं जे आहे ते 5 गोष्टींवर टिकतं. मग ते नवरा बायकोचा असू दे, वडील मुलाचा असू दे, सासू सुनेचा असू दे, आई लेकीचा असू दे, 2 बहिणींचा, 2 भावांचा असू दे. 5 गोष्टी लागतात. अटेन्शन, अफेक्शन, ॲप्रिसिएशन, ॲक्सेप्टन्स आणि अलाउन्स. म्हणजे आपल्याला या जर 5 गोष्टी असल्या तर मग ते जे नातं असतं ते फुलासारखं उमलतं. आता इतका कृष्ण मोठा असून देखील अर्जुनाला सांगतोय, अर्जुना यथा इच्छिते तथा कुरु. त्याला फ्रीडम देत आहे. 18.65 मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मान नमस्कुरु मामे वैश्यसी सत्यन्ते प्रतिजाने प्रियोसी मे. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण माताजी. आता इकडे त्यांनी काय सांगितलंय हे 9.34 मध्ये कृष्णाने हा श्लोक सांगितलेला आहे. तोच रिपीट केलेला आहे. जो कृष्णाने रिपीट केलेला आहे तो मात्र आपण कुठेतरी घरी पेस्ट करून लावावा. कृष्णाने काय सांगितलंय? सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर, मलाच नमस्कार कर. आणि इतकं सांगितल्यावर कृष्ण गप्प बसलेला नाहीये. वर सांगितलंय की मी निश्चितपणे सांगतो की हे केल्यावर तुला माझी प्राप्ती होईल. म्हणजे बघा कृष्णाला आपण किती हवे आहोत. आणि परत सांगतोय की मी हे तुला प्रतिज्ञेने सांगत आहे, कारण तू एक अत्यंत प्रिय सखा आहेस. म्हणजे इकडे कृष्णाने प्रतिज्ञा घेतली आहे की एवढं केल्यानंतर निश्चित तुला माझी प्राप्ती होणारच. हरे कृष्ण. 18.66 सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग कर आणि केवळ मलाच शरण घे. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण माताजी. आता हे 2 तऱ्हेने हा श्लोक सांगता येतो. काही लोक विचार करतात की मी केवढं पाप केलंय, मग मला कृष्ण प्राप्ती कशी होईल? त्यांच्यासाठी कृष्ण काय सांगतो की तुम्ही भयभीत होऊ नका. माझ्याकडे मला शरण या. शरण आल्यावर मी तुम्हाला
पापमुक्त करे. आणि आता इकडे पहिल्या अध्यायापासून दुसऱ्या अध्यायापासून कृष्ण अर्जुनाला सांगतो, उठ, युद्ध कर, तुझं कर्तव्य कर. इकडे मात्र आता कृष्ण अर्जुनाला उलट का सांगतोय, सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग कर, म्हणजे सर्व प्रकारच्या कर्तव्यांचा त्याग कर आणि मलाच शरण ये. आता इकडे असं आहे की एखादा गुरु जो आहे, जेव्हा त्याला समजतं की हा शिष्य आता याची चित्तशुद्धी झाली आहे, तेव्हा गुरु शिष्याला हा उपदेश करू शकतो की आता तू तुझी सर्व कर्तव्य जी आहेत त्यांचा त्याग कर आणि केवळ मलाच शरण ये. गुरु आपल्या शिष्याला त्याची पूर्ण चित्तशुद्धी झाल्यावर असा उपदेश करू शकतो. हरे कृष्ण. 18.67 इदंते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन न चाशुशूषवे वाच्यन न च मायोभ्यसूयती. जो तप करीत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये. हरी परत इकडे कृष्णाने द्वेष हा शब्द वापरलेला आहे बघा. त्याला अजिबात द्वेष केलेला आवडत नाही. कृष्ण म्हणतो की जे अभक्त आहेत थोडक्यात त्यांना हे ज्ञान कधी सांगू नये. पण श्रील प्रभुपाद म्हणतात की कृष्णाचे जे भक्त आहेत ते थोडासा चान्स घेतात. आता आपण या भगवद्गीतेचा प्रसार लोकांपर्यंत करतो. आपण बघतोय का हे भक्त आहेत किंवा हे द्वेषी आहेत? नाही, आपण बघत नाही. आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की तुम्ही हे ज्ञान सर्वांना द्या. तर गुरूंच्या आदेशाचं आपण पालन करतोय. 18.68 यैदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिमयी परां कृत्वा मामे वैश्यत्य संशयः. जो मनुष्य भक्तांना हे परमगुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण माताजी. बघा की जो मनुष्य भक्तांना हे परम गुह्य ज्ञान सांगेल, निश्चितपणे त्याला शुद्ध भक्ती प्राप्त होईल आणि अखेरीस माझ्याकडे परत येईल. तर बघा श्रील प्रभुपादांनी हे आपल्याला गुह्य ज्ञान दिलेला आहे. तर तुम्ही नुसतं इमॅजिन करा, विचार करा की कुठल्या तरी रीतीने आपण यांची परतफेड करू शकू का? त्यांनी जे ज्ञान आपल्याला दिलंय, जे शिकवलंय, त्याची मला नाही वाटत आपण कुठल्याही तऱ्हेने परतफेड करू शकू. हा इकडे हा या बाजूला आहे ते, ठीक आहे. 18.69 न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियतमः भविता न च मे तस्माद अन्यः प्रियतरो भुवी. याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असं कोणी होणारही नाही. हरे कृष्ण माताजी. म्हणजे जो भक्तांना हे ज्ञान देतो त्याला कृष्ण किती प्रिय आहे बघा. आता इकडे आणि कृष्णाने सांगितलं त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. म्हणजे बघा श्रील प्रभुपाद यांनी केवढं मोठं कार्य केलं आणि कृष्णाला ते किती प्रिय असतील. हरे कृष्ण. 18.70 अद्येष्यते च य इमं धर्म्यं संवादमावयोः ज्ञानयज्ञतेनाहमेष्टस्यामिति मे मतिः. आणि मी घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण. म्हणजे आता तुम्ही 18 दिवस रोज येत आहात क्लासला
मी सांगते ते ऐकताय, क्विज वगैरे घेत असाल तुम्ही, तर याच्यामुळे तुम्ही तुमच्या बुद्धीचा वापर करताय. हे श्लोक समजून घ्यायचा प्रयत्न करताय. तर आता हे जे हा श्लोक आहे त्याला म्हणतात अज्ञात सुकृती. तुम्ही काय केलंय हे तुम्हालाच माहित नाहीये. तुम्ही या पवित्र संवादाचा, कृष्ण अर्जुन संवादाचा तुम्ही अभ्यास केलेला आहे. म्हणजे काय केलंय तुम्ही? बुद्धीद्वारे कृष्णाची पूजा केलेली आहे. आणि तुम्ही खरोखर जे काय पुण्य मिळवलेलं आहे हे तुम्हाला माहित नाहीये, म्हणून याला अज्ञात सुकृती म्हणतात. 18.71 श्रद्धावानन सूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तशिवान लोकान प्राप्नुयात पुण्यकर्मणाम. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापांतून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. हरे कृष्ण माताजी. म्हणजे सांगितलंय तुम्ही श्रद्धेने आणि द्वेष न करता फक्त श्रवण केलं तर तुम्ही सर्व पापांपासून मुक्त होता. 18.73 अर्जुन उवाच नष्टो मोह स्मृतिर्लब्ध्वा तत्प्रसादात्मयाच्युत स्थितोऽस्मि गत संदेह करिष्ये वचनं तव. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे आता कृष्ण माताजी. अर्जुनाने सांगितलं मी युद्ध करायला तयार आहे. 18.74 ते 76 संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवांच्या कृपेने हे परमगुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असता साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे म्हणजे कृष्ण माताजी. आपल्याला सुद्धा भगवद्गीता पुन्हा पुन्हा वाचली तर आपल्याला आनंद जास्त जास्त मिळणार आहे. आनंद यातला कधीच कमी होणार नाही. कारण भगवद्गीता सुद्धा कोणी नसून भगवद्गीता कृष्णच आहे. जेव्हा तुम्ही शुद्ध मनाने भगवद्गीतेचं स्मरण करता, पठण करता, तेव्हा भगवद्गीता कृष्णापासून भिन्न नाहीये. कृष्ण आणि भगवद्गीता हे अभिन्न आहेत. तर त्याच्यामुळे आता असं म्हणतात की पहिले 5 अध्याय भगवद्गीतेचे म्हणजे कृष्णाचं मुख आहे. 6 ते 16 अध्याय या कृष्णाच्या भुजा आहेत आणि 17वा 6 ते 15 त्याच्या भुजा आहेत. 16वा त्याचं उदर आहे आणि 17 आणि 18 अध्याय कृष्णाचे चरण आहे. तर लक्षात ठेवा भगवद्गीता आणि कृष्ण हे अभिन्न आहेत. आणि आपल्याला दर खेपेला जेव्हा तुम्ही भगवद्गीता वाचाल किंवा तुम्ही स्मरण कराल, श्लोकाचं पठण कराल, तुम्हाला पुन्हा पुन्हा हर्ष होईल, आनंद होईल, नवनवा रस मिळेल. 18.77 हे राजन, भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे श्रीकृष्ण. आता 18. हा 1 मिनिट हा श्लोक आहे
तुम्हाला सर्वांना माझ्या बरोबर म्हणायचं आहे का? आपण सर्वजण शेवटचा श्लोक म्हणूया. तुम्ही अनम्यूट करता का? इतरांनी पण अनम्यूट व्हा. माझ्या बरोबरच तुम्ही म्हणा. यत्र यत्र योगेश्वरः यत्र धनुर्धरः तत्र श्रीविजयोति ध्रुवानिर्मतिर्मम. अनुवाद वाचा प्रभूजी. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे, हे माझे मत आहे. हरे कृष्ण. तर आता अर्जुनाने सांगितलंय रिझल्ट काय होणार आहे युद्धाचा. हे पांडवच जिंकणार आहे. पण जिकडे जिकडे कृष्ण आहे आणि जिकडे जिकडे कृष्णाचे भक्त आहेत तिकडे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे. असं करून अर्जुनाने संजयने इनडायरेक्टली धृतराष्ट्राला सांगितलं की हे पांडव युद्ध जिंकलेले. तर आता आपला 18वा अध्याय झालेला आहे. यात काय शिकलो आपण? कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्तता. कर्माचे 5 घटक, 3 गुण सर्व काही नियंत्रित करतात. तुम्ही बघितलं, जो कर्ता आहे त्याची बुद्धी आहे, त्याचं कर्म आहे, सर्व काही ज्ञान जे आहे हे सर्व काही 3 गुण नियंत्रित करतात. कसं कृष्णाने एका कर्त्याला कसं डिसेक्ट केलेलं बघा. त्याची बुद्धी, त्याचं ज्ञान, त्याचं कर्म वेगवेगळ्या तऱ्हेने पूर्ण डिसेक्शन करून आपल्याला सांगितलंय की हे 3 गुण तुमच्या प्रत्येक जीवनाच्या ऍस्पेक्टवर ते त्यांचा प्रभाव मांडतात. मग वर्णाश्रमाबद्दल आपण बघितलं. मग ब्रह्मभूत स्तरावर जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला आत्मसाक्षात्कार होतो आणि ती पात्रता आहे जर आपल्याला प्रेममय भक्ती सेवेमध्ये प्रवेश मिळवायचा असेल तर. मग कृष्णाने सांगितलं की अनन्य भक्तीद्वारे तुम्ही माझ्याकडे पोचू शकता. आणि मग शेवटी संजयाने निष्कर्ष सांगितलेला आहे की जिकडे जिकडे कृष्ण आहे आणि जिकडे जिकडे त्याचा भक्त आहे तिकडे तिकडे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे. आता आपला अध्याय झालेला आहे. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? हे गीता महात्म्य वाचायला कोणी आलंय का? बरं, मी गीता नाही मी लावते हे. हा ठीक आहे, ठीक आहे. आता मी वाचतो, मला काय नाही प्रश्न. आवाज येतोय ऐकू? आला आवाज आला. हो येतो. गीताशास्त्रम् इदं पुण्यं या पठेत् प्रयता पुमान् विष्णुपदम् अवाप्नोति भयशोकादिवर्जित. गीताध्ययनशीलस्य प्राणायामापरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्मा कृतानि च. मलानिर्मोचनं पुंसा जलस्नानं दिने दिने सकृद्गीताम्भसि स्नानं संसारमलनाशनं. गीतसुगीतकर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरे या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्मादिनिःसृता भारतामृता सर्वस्वं विष्णोर्वक्त्रद्विनिःसृतं. गीता गङ्गोदकं पीत्वा पुनः
शास्त्रं देवकीपुत्रगीतम् एको देवो देवकीपुत्र एवा एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. हरे कृष्णा. तर तुम्हाला काही प्रश्न आहेत का? तर तुम्ही विचारू